अशा कुठल्या 3 गोष्टी आहेत करिअर निवडण्यापूर्वी विद्यार्थ्यांनी स्वतःला पहिले विचाराव्यात? का करायचंय, कसं करावं लागणार आहे आणि मुख्य म्हणजे कधी. माझी पॅशन ही आहे, माझी पॅशन फोटोग्राफी आहे, माझी पॅशन क्रिकेट आहे, मग पॅशनचं काय करायचं? खरं सांगू का, पॅशन आता एक फॅशन झालेलं आहे. अक्षरशः एक आठवडा 10 दिवसानंतर ह्यांचे पॅशन्स सगळे बदलत असतात. बरेचसे रडारडीचे प्रकार होतात. बऱ्याचदा वाईट वाटतं. पेरेंट्स दोघेही डॉक्टर्स होते. मुलीला वाटलं आता मी पण डॉक्टरच होणार. तिचे मार्क्स कमी व्हायला लागले. द मोमेंट द पेरेंट्स लेफ्ट, मला मेडिकल करायचं नाहीये. मी जसं माझ्या आई वडिलांचं लाईफ बघते किंवा मी जे लाईफ बघते, मला हे लाईफ जगायचं नाहीये. हाऊ आर यू गोइंग टू बी? म्हणजे असं नाही चालत ना. प्रो कबड्डी आली, IPL आलंय, तिथे पण मेहनत आहे, तिथे अभ्यास नाही असं नाहीये. अभ्यास वेगळ्या प्रकारचा आहे. हे इंटरनेटमुळे किंवा सोशल मीडियामुळे होत आहे का? खूप छान आहे. जे त्यांचे इन्फ्लुएन्सर्स आहेत ते लोक फक्त वन पार्ट बघतायत, त्याच्यासाठी पण त्यांनी मेहनत घेतलेली हे विसरायचं नाहीये. शहरी मुलांना थोडंफार अवेअरनेस असतो. सिच्युएशन तुम्ही सांगितली ती ग्रामीण शहरी सगळीकडे सेम आहे का मुलांची परिस्थिती? ग्रामीण भागात कमी आहे. इनफॅक्ट आम्हाला तिथे जास्ती फोकस्ड मुलं दिसतात. इस्रोमध्ये काम करायचंय किंवा मला रॉ एजंट व्हायचंय, ते ऐकलं की इतकं छान वाटतं की त्यांना कुठेतरी त्यांच्या त्या परिस्थितीतून बाहेर निघायचं असतं. खरंच आश्चर्य वाटेल की आपने प्यून के बेटे को बोला इंजिनियर बनेगा और मेरा बेटा इंजिनियर नहीं बनता, ऐसे कैसे आप कर सकते हो? लहानपणापासून काहीतरी स्वप्न बघितले असतात, आवड वेगळी असते, त्यांना मिळतं ते अतिशय वेगळं असतं. मग हे आता कसं जमवायचं? दॅट्स व्हॉट वी से की तुम्ही एवढी घाई का करताय? आपल्या मुलांना बाहेर शिकायला पाठवायचं तर परदेशात जावं का शिक्षणाला? मुलांना हळूच विचारलं ना, नक्की का जायचंय? आई वडिलांपासून दूर जायचंय. आणि असे बरेचसे मुलं आहेत जे आम्ही बघितलेत परत सुद्धा आलेली आहेत. हे केलं ना की मला छान मोठी नोकरी लागेल, लठ्ठ पगाराची, त्याचा पण थोडा विचार व्हायला हवा ना. आपण हे सगळं कशासाठी करतो? शेवटी आपल्या चांगल्या लाईफस्टाईलसाठी करतो. चुकीचं काहीच नाहीये, पण त्याच्यासाठी. नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. आपल्या सगळ्यांच्या आवडत्या सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहेत प्रख्यात करिअर काउन्सिलर स्वातीताई साळुंके. सध्याच्या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये नक्की करिअर कोणतं निवडावं, 10वी-12वी नंतर कोणते पर्याय उपलब्ध आहेत, पैसा की पॅशन, नोकरी की व्यवसाय, आई वडिलांच्या अपेक्षा की मुलांची क्षमता, नक्की काय महत्त्वाचं, असे अनेक प्रश्न आणि त्याची उत्तरं यावर आम्ही खूप सुंदर चर्चा केली. शाळेमधले कॉलेजमधले विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांनी हा एपिसोड अगदी शेवटपर्यंत बघावा, कारण योग्य वेळेला योग्य करिअर निवडणं ही यशाची पहिली पायरी असते. आणि हो, जर सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला ऐकूया स्वातीताईंकडनं की करिअर ऑप्शन्स कसे निवडावेत. नमस्कार स्वातीताई, तुमचं सर्व काहीमध्ये खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, थँक्यू. खूप छान वाटतं इथे येऊन. तर स्वातीताई, काही वर्षांपूर्वी म्हणजे 10-15 वर्षापूर्वी करिअर म्हटलं की डॉक्टर, इंजिनियर किंवा CA म्हणजे सायन्स, आर्ट्स किंवा कॉमर्स असायचं. आणि आता मी बघते की एवढे चॉईसेस आहेत, एवढे करिअरचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. त्यामुळे मुलांच्या मनामध्ये गोंधळ उडालेला असतो. त्यांचे इंटरेस्ट काही असतात, आईवडिलांना काहीतरी दुसरंच हवं असतं. बरं, मार्क मिळवून पुरेसं होत नाही. तर अशा कुठल्या 3 गोष्टी आहेत की ज्या विद्यार्थ्यांनी स्वतःला पहिले विचाराव्यात करिअर निवडण्यापूर्वी? म्हणजे एक करिअर काउन्सिलर म्हणून तुमचं ह्याच्याविषयी काय मत आहे? खूप सुंदर प्रश्न विचारलेला आहे टू स्टार्ट विथ. सर्वात मुख्य म्हणजे पहिला प्रश्न, हे का करायचंय? म्हणजे आई बाबा सांगतायत म्हणून, मला आवडतं म्हणून, मित्रमैत्रिणी जात आहेत म्हणून, की काही पर्याय नाही म्हणून? कसं करावं लागणार आहे? कुठे कुठे आहेत हे कोर्सेस? हे सगळे प्रश्न विद्यार्थ्याला पडले पाहिजेत की खरंच मला जायचं आहे का? किंवा तिथे काय आहे किंवा अमुक अमुक कोर्स आहे, मला का करायचं आहे आणि त्यासाठी माझी तयारी केवढी आहे? आणि मुख्य म्हणजे कधी? 10वी नंतर करायचं आहे, 12वी नंतर, ग्रॅज्युएशन नंतर करायचं आहे? हे प्रश्नांची उत्तरं मुलांकडे पाहिजे. बेसिकली वाय आय वॉन्ट टू डू द कोर्स, वेअर आणि व्हॉट आर द थिंग्स दॅट आय नीड टू डू. अमुक अमुक आहे, जसं तुम्ही म्हणालात, इंटरेस्ट आहे, क्षमता आहे का? बरं, हे 2 आहे. कुठल्या कॉलेजमध्ये आहे, कुठे जावं लागेल,
हे थोडंफार लक्षात ठेवलं पाहिजे. सो बेसिकली 3 प्रश्न म्हणजे वाय, व्हॉट, वेअर. दॅट विल बी मोर इम्पॉर्टंट. पण मग आता कोणत्या वयापासून त्यांनी या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे? काय झालंय सांगू का, आपलं सोशल मीडिया म्हणा किंवा इंटरनेटमुळे ना हल्ली सगळीच माहिती सगळ्यांना फार पहिलीच मिळायला लागलेली आहे. पूर्वी तरी एक असं होतं की म्हणजे जेव्हा आता या फील्डमध्ये आता ऑलमोस्ट 25 वर्ष झालेली आहेत, तर पूर्वी तरी 12वी नंतर यायची लोकं, नंतर 10वी नंतर यायला लागली. हल्ली तर आता 5वी-6वी पासूनच विचार करायला लागलेले आहेत. तुम्हाला खरंच आश्चर्य वाटेल की पेरेंट्स आणि स्टुडंट्स खूपच की काय केलं पाहिजे, मला करिअर करायचं आहे. आणि तेव्हाच आम्हाला कुठेतरी सांगावं लागतं, जरा शांतपणे दमाने घ्या. आपली एज्युकेशनल म्हणतात ना, फ्रेमवर्क जो आहे तो वेगळा आहे. मी तर असं म्हणेन की कुठेतरी 8वी सुरू केलं पाहिजे. 9वीत जरा माहिती गोळा करा. 10वीत त्याला एक सिरियस आउटलुक द्या. 10वीत असताना 10वीच्या बोर्डाच्या परीक्षा संपल्यानंतर जरा अजून त्यातलं म्हणतात ना, इन्फॉर्मेशन म्हणा, रिसर्च म्हणा, करिअर गायडन्स म्हणा, हे महत्त्वाचं होतं. कुठेतरी 8वीपासून सुरुवात झाली पाहिजे आणि 10वीपर्यंत तरी थोडा तरी पल्ला गाठला पाहिजे. आणि 12वीत बाय 11वी एंड तुम्हाला क्लॅरिटी आलीच पाहिजे. कारण का एक सांगू का, 12वी नंतरनं बरेच एंट्रन्स एक्झाम्स येतात. सडनली 12वी नंतर तुम्ही विचार केला की मला आता अमुक करायचं आहे, तर कदाचित ते शक्य नाही. तर आपलं थोडंसं एज्युकेशन सिस्टम लक्षात घ्या. आत्तापर्यंत तरी आपण 10+2+3 फॉलो करतोय. NEP नंतर ते पुन्हा चेंज होणार आहे. पण तेव्हाच मला जे वाटतंय किंवा जे आम्ही बघतोय, एक 8वी नंतर सुरुवात करायला काहीच हरकत नाही. आयडियली ॲट द एज ऑफ 14 कुठेतरी हे चर्चासत्र किंवा करिअर गायडन्स प्रोग्राम्स अटेंड करणं, करिअर एक्झिबिशन्स अटेंड करणं किंवा करिअर रिलेटेड जे काय असतं ना, ते मुलांनी बघणं, त्याच्याविषयी विचारणं, हे कुठेतरी सुरुवात झाली पाहिजे. पण सुरुवात करायची म्हणजे नक्की काय? म्हणजे कोणती प्रोसेस त्यांनी फॉलो केली पाहिजे? किंवा तुमच्याकडे जर एखादा 8वी-9वीतला मुलगा आला, तर तुम्ही त्याला काउन्सिलिंग कसं करता? कसा गाईडन्स सुरुवात करता? जर पर्सनल प्रमाणात जर बघितलं तर सर्वात पहिलं म्हणजे इन्फॉर्मेशन गोळा करणं. मग ते आपलं इंटरनेट असेल किंवा तुम्ही कुठल्या इन्स्टिट्यूटमध्ये पण जाऊन ती इन्फॉर्मेशन घेऊ शकता. कुठल्या कॉलेजमध्ये गेलात तरीही चालतं. हा बेसिक लेवलचा झाला. आणि हल्ली आपण बघतो की बऱ्याचशा शहरात करिअर एक्झिबिशन्स असतात. हल्ली करिअर एक्झिबिशन्स घडवले जातात. जाऊन अटेंड तर करा. ऐका लोकं काय करतायत, काय प्रश्न विचारतात, कुठले कोर्सेस आहेत. अवेअरनेस लेवलवर तर या की अमुक अमुक कोर्स आहे किंवा अमुक अमुक इन्स्टिट्यूट आहे, हे तरी 8वीपासून सुरुवात करणं गरजेचं आहे. आता काय झालंय, डिफरंट बोर्ड्स आलेले आहेत, एज्युकेशनल बोर्ड्स. आता काही एज्युकेशनल बोर्ड्समध्ये सब्जेक्ट सिलेक्शन 9वीतच होतं. तेव्हाच आपल्याला कळतं की आपण आर्ट्सला जाणार, कॉमर्सला जाणार की सायन्सला जाणार. तेव्हाच कुठेतरी सब्जेक्ट सिलेक्शन टेस्टिंगपासून सुरुवात होते. तिकडे एक फर्स्ट ऑप्शन येतं. असे पण काही बोर्ड्स आहेत जिथे असं सब्जेक्ट सिलेक्शनचं काहीच नसतं. म्हणून जेव्हा कोणते सब्जेक्ट असतात सिलेक्ट करायला? ते तिथे व्यवस्थित म्हणजे डिमार्केशन आहे, कॉमर्स रिलेटेड, आपलं आर्ट्स रिलेटेड आणि सायन्स रिलेटेड. की जर तुम्हाला सायन्स रिलेटेडमध्ये जायचं म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स घेणं आणि बायोलॉजी घेणं गरजेचं आहे. पण ते जर तुम्हाला ह्याच्यात जायचं नाही, मग इकॉनॉमिक्स येतं, कमर्शियल स्टडीज येतं, असे पण सब्जेक्ट्स आहेत. अगदीच वेगळं मग पॉलिटिकल सायन्स, सायकॉलॉजी, इकॉनॉमिक्स पण येतात. तर कुठेतरी काही एज्युकेशनल बोर्ड्समध्ये आपण हे 8वीपासूनच प्रक्रिया बघतो. पण ज्या एज्युकेशनल बोर्ड्समध्ये ते नाही आहेत, त्यांनी आम्ही म्हणजे जर स्टँडर्डाइज्ड आपण जे टेस्टिंग म्हणतो, तुमचे मिनिमम 13 वर्ष 6 महिन्याच्या वरपासून तुम्ही टेस्टिंग करू शकता. काय होतं माहिती आहे का, बरेचसे पेरेंट्स येतात आणि सांगतात, आमचा मुलगा ना 5वीत आहे, जरा ह्याचं IQ टेस्टिंग करून बघता का, आम्हाला बघायचं तो किती इंटेलिजंट आहे. कसं आहे की एक रेव्हेन्यू म्हणून कोणाला करायला काही हरकत नाही, पण आयडियली आणि एथिकली ते करू नये. खरंच करू नये. कारण का आम्हीच विचारतो की काय झालंय का, किंवा काय तो वेगळा वागतोय किंवा ती वेगळी वागते का, तर हे करावं. इफ इट इज अ रिक्वायरमेंट. आणि समजा तुम्हाला कळलं की मुलाची IQ अमुक अमुक आहे, तुम्ही काहीही काय करणार आहात किंवा काय करणार होता, काही करू शकत नाही. सो दिस इन्फॉर्मेशन इज नॉट रिक्वायर्ड. बेसिकली व्होकेशनल गायडन्स किंवा करिअर काउन्सिलिंग आपण म्हणतो ना, कुठेतरी 8वीपासून सुरू केलं पाहिजे आणि 10वीत तिथे एक टप्पा संपला पाहिजे, 12वीत दुसरा टप्पा, 11वीत आय वुड से टप्पा. आता काउन्सिलिंग सेंटरमध्ये तर ग्रॅज्युएट्स आणि पोस्ट ग्रॅज्युएट्स पण यायला लागलेले आहेत.
अगदीच न काय तर म्हणतात ना 35 इयर ओल्ड्स पण यायला लागलेत की हो पूर्वी तर मिड लाईफ क्रायसिससाठी यायचे. आता 35व्या वर्षी कुठलं काउन्सिलिंग? तुम्हाला एक गंमत सांगू का? पूर्वी मिड लाईफ क्रायसिस करायचं, आता मी क्वार्टर लाईफ क्रायसिस करतोय. म्हणजे 25-26व्या वर्षीच लोकांना करिअर काउन्सिलिंग येतं. काय होतं, कुठेतरी पर्सनॅलिटी वेगळी असते, लहानपणापासून काहीतरी स्वप्न बघितले असतात, आवड वेगळी असते आणि जे काय त्यांच्या म्हणतात ना त्यांना मिळतं ते अतिशय वेगळं असतं. मग हे आता कसं जमवायचं? बऱ्याच वेळा असाच फोन येतो की मला ना काय म्हणतात ना माझं फील्ड चेंज करायचं आहे. तिकडनं ती सुरुवात होते. मग थोडंसं काउन्सिलिंग, मग प्रॉपर टेस्टिंग, असेसमेंट्स, मग ते एकत्र सगळं आणून मग त्यांना प्रॉपर वाट दाखवणं हे करिअर काउन्सिलरचं काम असतं. आणि ते मी असं म्हणेन 8वी सुरू होतं आणि इट कॅन गो ऑन टू एनी एज ग्रुप देन. पण 8वी मला असं वाटतं असते का मुलांना एवढी क्लॅरिटी की मला हे आवडतंय, मला हे जमतंय, अशी असते का क्लॅरिटी? म्हणजे अशा कोणत्या टेस्ट्स आहेत की त्यांना त्यांची आवड कशात आहे, पॅशन कशात आहे कळेल? तुम्ही एक चांगला शब्द वापरला, आवड. हे इंटरेस्ट बऱ्याच वेळा आपण ऐकतो. बरेचसे मीडिया पण म्हणतात की तुमचा इंटरेस्ट असला पाहिजे. आई वडील पण असेच बोलतात, इसको ना इंटरेस्ट होना चाहिए. येस, इट इज इम्पॉर्टंट. पण नुसतं इंटरेस्ट एकच पॅरामीटर घेऊन चालत नाही. काय होतं, स्टुडंट्स आणि पेरेंट्स जेव्हा येतात, हे सगळा गोंधळ जेव्हा सुरू होतं, बऱ्याचदा मुलांना खरंच माहीत नसतं. इंटरेस्ट असू शकतो, पण आपण अशा जनरेशनबरोबर डील करतोय ज्यांचा इंटरेस्ट एका आठवड्यात किंवा 15 दिवसात संपतो. आणि आता आपण जे बघतोय 3 महिन्यापूर्वीचं हल्ली ते आउटडेटेड व्हायला लागलेलं आहे. तर जेव्हा तुम्ही इंटरेस्ट म्हणता ना, तेव्हा खरंच आईवडिलांनी बघितलं पाहिजे इंटरेस्ट म्हणजे खरंच तेवढे परिश्रम घेतोय का, किंवा तो मुलगा किंवा मुलगी कुठलीही फील्ड असेल. एक साधं एक्झाम्पल म्हटलं तर आपण समजा ड्रॉइंगचं घेतलं, खरंच 3-3 तास 4-4 तास बसून ड्रॉइंग, मग ऑइल पेंट्स असतील, ॲक्रेलिक असेल, काही कॅनव्हस असेल, पोर्ट्रेट असेल, फक्त 2-4 ड्रॉइंग करून कुठेतरी आलं आणि मला इंटरेस्ट आला असं होत नाही. किती सातत्याने तो मुलगा किंवा मुलगी बसतोय, करतोय आणि त्याच्याबद्दल पण वाचन करतोय, हे बघितलं पाहिजे. इंटरेस्ट इज वन ऑफ द पॅरामीटर. आणि बऱ्याचशा सोशल मीडिया चॅनल्सवर किंवा सगळ्याच ठिकाणी इंटरेस्टवर खूप भर दिलेला आहे. आणि तिथेच ॲज अ काउन्सिलर आम्ही म्हणतो की इंटरेस्ट इज वन ऑफ द पॅरामीटर. होल अँड सोल तो असू शकत नाही. कारण का आम्ही असं बघितलेलं आहे, इंटरेस्ट असू शकतो, क्षमता अजिबात नाही. क्षमता असू शकते आणि इंटरेस्ट अजिबात नाही. मग काय करणार ना? तर हे सगळं जेव्हा आपण बोलतो ना, तेव्हा फक्त इंटरेस्टवर लक्ष देता कामा नये. इट कॅन बी. आणि ह्याच्यासाठी म्हणतात ना, जर तुमचा इंटरेस्ट असेल अमुक, आता जस्ट डिस्कशनसाठी जर मी घेतलं, तुमचा इंटरेस्ट लँग्वेजेसमध्ये असेल, तर खरंच हल्ली पेरेंट्स ओपन अप होतात का की मुलगा किंवा मुलगी BA हिंदी किंवा संस्कृतमध्ये केलं चालते का? इंटरेस्ट होता ना. मग पण इंटरेस्ट कसा असतो माहिती आहे, जोपर्यंत ते इंजिनिअरिंग किंवा मेडिकल सायन्सेस असेल ना, तोपर्यंत बाकीचे इंटरेस्ट एवढं लक्ष दिलं जात नाही. तसंच आम्ही जे बघतो ना, स्पोर्ट्समध्ये असेल किंवा खरंच क्रिएटिव्ह फील्ड्स असेल किंवा डान्स ड्रामा असेल, तो मग म्हटलं जातं हे तुझा इंटरेस्ट ना 8वी पर्यंतचा, 9वी-10वीत आपल्याला अभ्यास करायचा आहे, हे असं होतंय. तर इंटरेस्ट जेव्हा आपण बघतो ना, तेव्हा पालकांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की किती सातत्याने करतायत, नवीन त्यात शिकण्याची आवड आहे का, आणि त्यात खरंच मेहनत घेत आहेत का. आणि असे बरेचसे केसेस आहेत जिथे इंटरेस्टपासून लोकांनी करिअर्स केलेले आहेत. पण असे समाजात किती लोक आहेत हे बघायला पाहिजे. आणि इंटरेस्टवर मी तर हल्ली पेरेंट्सना सरळ सांगते, तुम्ही फक्त इंटरेस्टवर जोर देणार असाल तर खरंच म्हणतात ना वन साइडेड डिसिजन होणार आहे. कारण का आम्ही बघतो ना, लाखो मुलं म्हणजे सेंटरवर जेव्हा येतात, इंटरेस्ट आहे, सायन्स में बहुत इंटरेस्ट आहे, सायन्स घेतलं जातं. 11वीच्या अक्षरशः सप्टेंबर-ऑक्टोबर महिन्यात येतात की हा अभ्यास आम्हाला जमण्यासारखा नाही आहे. तर कुठेतरी क्षमता म्हणजेच ॲप्टिट्यूड, IQ लेवल्सकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. मग आता तुम्ही टेस्ट करत असाल ना, तर तुम्ही म्हणालात इंटेलिजन्स टेस्ट. हो. तर इंटेलिजन्स म्हणजे काही फक्त अकॅडमिक नसतो नाही का? तो तुमचा इंटेलिजन्स स्पोर्ट्समध्ये असू शकेल, तुमचा पेंटिंगमध्ये असेल, डान्समध्ये असेल, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे इंटेलिजन्स असतात आणि ते उपजत असतात ना. मग कोणत्या अशा टेस्ट आहे की त्या टेस्टमधनं कळेल की हा इंटेलिजन्स ह्याच्यात आहे आणि त्याला जर खतपाणी घातलं तर त्याचं पुढे काहीतरी चांगलं होईल. तर अशा कोणत्या टेस्ट तुम्ही परफॉर्म करता? कसं असतं माहिती आहे का, व्होकेशनल गायडन्सच्या टेस्ट वेगळ्या असतात. जरी आपण
इंटेलिजन्स किंवा IQ टेस्ट म्हणतो ना, तर ह्या वेगळ्या टेस्ट आहेत. नाव इंटेलिजन्स टेस्टच आहेत, पण ह्याच्यात जे पॅरामीटर्स जे असतात ते फार वेगळे असतात. अगेन हे मी डिस्क्लोज खरंच करू शकत नाही, कारण का हल्ली काय होतं, गुगलमध्ये लगेच लोक सर्च करतात आणि त्याची प्रॅक्टिस करून येतात. आणि म्हणूनच आम्ही सांगतो ह्या वेगळ्या सायकोमेट्रिक असेसमेंट्स जे स्टँडर्डाइज्ड, नॉर्म्ड आणि रिलायबल ऑन इंडियन पॉप्युलेशन आहे ते वापरले जातात. तसेच ह्या टेस्टमध्ये जेंडर आणि एज नॉर्म्स पण असतात. तर मुलांचा वेगळा असतो, मुलींचा वेगळा असतो आणि एज नॉर्म्स पण वेगळे असतात. असं? त्याचं इट इज अ सायंटिफिक टूल. सायंटिफिक टूलमध्ये सगळं वेगळं येतं. जसं आपण म्हणतो ना, शरीरासाठी आपण BMI एन ऑल सगळं बघतो, एज काय आहे, नुसतं वजनकडे लक्ष दिलं जात नाही ना, एक पॅरामीटर नसतो. तसेच ह्या टेस्टमध्ये वेगवेगळे पॅरामीटर्स येतात विच इज सायंटिफिकली डिवाइस्ड. गुगलमध्ये असे भरपूर IQ टेस्ट, भरपूर ॲप्टिट्यूड टेस्ट मिळतात, पण हे स्टँडर्डाइज्ड आहेत की नाही बघावे लागतात. नॉर्म्ड ऑन इंडियन पॉप्युलेशन, रिलायबल ऑन इंडियन पॉप्युलेशन आहे की नाही बघितले जातात. हे टेस्ट वापरले जातात. दिस आर कॉल्ड व्होकेशनल गायडन्स टेस्ट. ॲप्टिट्यूड टेस्ट हा एक शब्द आहे, पण ॲप्टिट्यूड टेस्टमध्ये 9 सब टेस्ट असतात. ओके, कुठल्या? सांगायला गेलं तर व्हर्बल, लॉजिकल, न्यूमेरिकल, मेकॅनिकल, क्लॅरिकल हे असे सगळे असतात. सो व्हॉट हॅपन्स इज ॲब्स्ट्रॅक्ट पण असतं. सो ह्या सगळं कसं असतं, जेव्हा आपण व्होकेशनल गायडन्स घेतो अशी एक टेस्ट आणि एक रिझल्ट घेऊन चालत नाही. इट इज अ होलिस्टिक थिंग. म्हणजेच IQ आलं, ॲप्टिट्यूड आलं, पर्सनॅलिटी आली आणि इंटरेस्टसुद्धा येतं. इनफॅक्ट काही ठिकाणी आम्हाला ॲडजस्टमेंट टेस्टसुद्धा घ्यावे लागतात. सो जनरली IQ, पर्सनॅलिटी आणि ॲप्टिट्यूड इज फेअर इनफ की एक डिसिजन मेकिंग प्रोसेससाठी. पण मग ते चारही मॅच व्हायला पाहिजे. मॅच बोलण्यापेक्षा समवेअर कोरिलेशन झालं पाहिजे. IQ खूप हाय आहे, पण ॲप्टिट्यूड कदाचित न्यूमेरिकल आणि ह्याच्यामध्ये येणार पण नाही. हां, असं जर कॉन्फ्लिक्ट झालं तर काय करायचं? म्हणजे ॲप्टिट्यूड एखाद्या वेळेस क्रिएटिव्हमध्ये असेल आणि इंटेलिजन्स मात्र अगदी अकॅडमिक प्रॉपर ह्याच्यात असेल तर काय करता मग? असं असतं, मग स्पेशल त्यांचं ॲप्टिट्यूड बघावं लागतं. मग IQ हाय आहे, IQ हाय काय सुपिरियर जीनियस पण असतं, पण मग तेच जर त्यांचं स्पेशल अबिलिटी चांगली असेल तर मग क्रिएटिव्ह फील्ड्समध्ये येऊ शकतात. त्याचबरोबर त्यांची वर्बल अबिलिटी बघावी लागते. सो व्हॉट हॅपन्स इज हे सगळं ना असं कोरिलेट नीट करता आलं पाहिजे आणि तिथेच कुठेतरी एक क्वालिफाईड करिअर काउन्सिलर लागते, जे सायकॉलॉजीचा बेस असतो, ज्यांनी व्होकेशनल गायडन्सचं ट्रेनिंग घेतलं असतं ना, ह्यांना ही क्लॅरिटी भरपूर असते. आणि ह्या ज्या टेस्ट असतात त्या मी फक्त ॲप्टिट्यूड टेस्ट केली त्याच्यात असं आलं, हे असं नसतं. किंवा 15-20 मिनिटाच्या ह्या टेस्ट नसतात. ह्या बरोबर 3-3.5 तासाच्या टेस्ट असतात. पेपर पेन्सिल असतात आणि आता कोविडमुळे बरेचसं डिजिटलायझेशन झालेलं आहे, पण स्टँडर्डाइज टेस्ट घेणं फार महत्त्वाचं आहे. कारण का फार कमी ऑथेंटिक काउन्सिलर्स हे करतात. बऱ्याचशा वेळेस ते सगळं ट्विक्टच हल्ली बघते, कारण का हल्ली बरेचसे ॲप्स आलेत, बरेचसे कोचिंग क्लासेस आलेले आहेत, बरेचसे इन्स्टिट्यूशन्स आलेत. तर सगळ्यांचा एक फ्रेमवर्क आलेला आहे आणि त्या इकोसिस्टममध्ये कुठेतरी मुलं अडकली जातात आणि येऊन आमच्याकडे येतात ना सेंटरवर, आमचं बघा टेस्टिंग झालेलं आहे, असं छान 15-20 पानांचं असं कलरफुल प्रिंटआउट्स घेऊन येतात. आणि मग आम्ही जेव्हा फक्त टेस्ट बघतो, स्टँडर्डाइज नाही, बाजूला ठेवा, आता बोला काय बोलायचं ते. तर कुठेतरी पेरेंट्सनी, स्टुडंट्सनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की क्वालिफाईड लोक आहेत का. सायकॉलॉजी म्हटलं की हल्ली ना ऐकायला आम्ही वेडे नाही होत किंवा मला काय गरज आहे सायकॉलॉजिस्टची. पण वी आर टॉकिंग अबाउट काउन्सिलिंग सायकॉलॉजिस्ट, जे व्होकेशनल गायडन्समध्ये त्यांना ट्रेनिंग दिलं जातं. क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट वेगळे असतात, सोशल वेगळे असतात, इंडस्ट्रियल वेगळे असतात. तर कुठेतरी क्वालिफिकेशनकडे लक्ष द्यावं. आणि अगेन हे सगळे MA, PhD, MPhil झालेली लोक असतात. असे 3 आणि 4 महिन्याचे कोर्सेस करून कोण काउन्सिलर होऊ शकत नाही. हे थोडं म्हणतात ना, पीपल हॅव टू बी विजिलंट ऑन दिस पार्ट. जर मी तुमच्याकडे आले आणि मी म्हटलं की मी 10वीत आहे, तर आता मी कोणतं व्होकेशन निवडावं, तर तुमची नक्की कोणते स्टेप वाईज काय असतं? कुठलेही स्टुडंट्स आले की पहिलं ऑफकोर्स त्यांचे पेरेंट्सचं सगळं, म्हणजे घरी सगळा तो गोंधळ किंवा बोलणं सगळं झालेलं असतं. मग कुठेतरी एक त्यांना वाटतं की प्रोफेशनल करिअर काउन्सिलरकडे जावं, तर त्यांची टेस्टिंग घेतली जाते. ऑफकोर्स पहिलं रॅपो बिल्डिंग हे सगळं होतं. टेस्टिंग झाल्यावर एक 3.5-4 तासाची टेस्टिंग झाल्यावर काउन्सिलिंग सेशन विथ द पेरेंट्स असतं. 45 मिनिट्सचं काउन्सिलिंग सेशन आणि असतं. त्याच्यामधल्या त्या टेस्टमध्ये जे आलेलं आहे असतं ते मेन धरलं जातं. हो, तेच इन्फरन्सेस, त्याच्यावरनंच रेकमेंडेशन्स. म्हणजे ते सायकॉलॉजिस्टला बसावं लागतं की, आणि हे ना असं कम्प्युटराइज असे मार्क मिळाले, असा एक प्रिंटआउट आला असं नाही की अरे देवा हे असं लिहिलेलं आहे. काही ना मेडिकल इश्यूज असतात,
जर काही कोर्स खूप महागडे असतात, मुलं एक ठिकाणी म्हणतात आणि जेव्हा पेरेंट फॉर्म बघतो त्या पेरेंटनी काहीतरी वेगळं लिहिलेलं असतं, तर कसं होतं आपल्याला एक अनबायस्ड आणि ऑब्जेक्टिव्ह ॲनालिसिस करावं लागतं, जे हे सायकोमेट्रिक टेस्ट करतात. आम्ही सरळ सांगतो म्हणजे तुम्हाला आवडेल, शुगर कोटेड काही मिळणार नाही. आय विल शो यू अ मिरर. ओपननेस पाहिजे. बऱ्याचदा कसं होतं नाही, आम्ही विचार केलेला आहे की इंजिनिअरिंगच जायचं. चुकीचं काही नाही आहे, पण समजा जर आम्ही सांगितलं इंजिनिअरिंग नाही, तर आर यू ओपन फॉर इट? तो एक भाग आहे. आणि कधी-कधी असंही होतं, अरे आम्ही इंजिनिअरिंगचा विचार करा आणि तुम्ही पण इंजिनिअरिंगच सांगितलं. होऊ शकतं ना, तुमचे ॲनालिसिस बरोबर होते आणि आमचे पण ॲनालिसिस बरोबरच आहेत. सो व्हॉट हॅपन्स इज इथे थोडंसं म्हणतात ना, पेरेंट्स पहिलं मी तर नेहमी म्हणते, तुम्ही पहिलं घरी डिस्कस करा. आणि पेरेंट्सना सर्वात पहिला प्रश्न माझा हाच असतो, की हा प्रश्न कुठून आला? काही असेल, शेफ व्हायचं असेल, माउंटेनियर व्हायचं असेल, कम्प्युटर इंजिनियर व्हायचं असेल, काही असेल. पहिला हा प्रश्न विचारायला लागा, कुठून ह्याची सुरुवात झाली? तुम्हाला मजा सांगू का? OTT प्लॅटफॉर्म्सवर हे लोक काही बघतात. म्हणजे म्हणतात ना, स्यूट्स बघितल्यावर लॉयर्स व्हायचं असतं. अगदी ठरलेलं असतं. मास्टर शेफ बघून मला कुकिंगमध्ये जायचं आहे किंवा बऱ्याच वर्षापूर्वी जेव्हा हा पिक्चर आलेला होता 3 इडियट्स, बरेचसे इंजिनियर्सना वाईल्ड लाईफ फोटोग्राफर्स व्हायचं होतं. सी आय एम नॉट सीइंग एनिथिंग देर इज रॉंग इन इट, पण त्याच्या मागे काय करावं लागणार आहे हे थोडंसं आपण जे म्हणतो ना, नाण्याची दुसरी बाजू ती बघता आली पाहिजे. ते बघत नाहीत आणि पेरेंट नाही त्याला तो बोलतोय किंवा ती बोलते तिने किती माहिती, कुठून हे सुरुवात झाली, थोडं तिथे लक्ष द्या. इज इट जस्ट बिकॉज फ्रेंड्स आर सेइंग? आणि हल्ली फोमो तर असतं सगळ्या ठिकाणी, तर मग त्याच्या तिकडनं येतं आहे का ते बघा आणि नंतर निर्णय घ्या. इथे बरेचसं बोलणं होतं. तेरा सेशन्स जे एका सेशनमध्ये होऊ शकत नाही. आम्ही सांगतो फॉलोअप एक 2-3, पण एक 2 ते 3 काउन्सिलिंग सेशन्समध्ये एक क्लॅरिटी मुलांना आणि त्या पालकांना मिळते. आणि मग अगेन आम्ही प्रत्येक वेळा सांगतो इट इज अ फॅमिली डिसिजन. आम्ही तुम्हाला एवढे जे पर्याय आहेत वी आर नॅरोईंग डाऊन इट फॉर यू. ह्याच्यात तुमच्यासाठी सर्वात चांगलं काय आहे? मजेशीर प्रकार होतात, बरेचसे रडारडीचे प्रकार होतात. अगदी त्या लोकांनी सगळ्यांना वाटतं की अमुक अमुक व्हावं आणि सेशनमध्ये आल्यावर नाही म्हटल्यावर रडारड. मग हल्लीचे पेरेंट्स तर अगदी मग काय रिस्पॉन्स अगदी 1 स्टार, मग द काउन्सिलर डिमोटिवेटेड माय चाइल्ड, असं लगेच येतं. पण आम्ही खरं बोलतोय. माझा कुठेच फायदा नाही आहे की तुम्ही अमुक अमुक इन्स्टिट्यूटमध्ये, आय एम नॉट सेलिंग कोर्सेस नायदर इन्स्टिट्यूट्स. हे कुठेतरी लक्षात आलं पाहिजे. तुम्ही माझ्याकडे आलात, तुम्हाला काय गरजेचं आहे ते सांगितलं आम्ही सांगतोय. म्हणजे किस्से सांगायचे म्हटले ना, तर कधी होतं की आम्ही जेव्हा कंपनीजमध्ये जातो आणि ते लोक एम्प्लॉईजच्या मुलांसाठी करतात, तर कोणतरी एक साहेब असतो आणि कोण मे बी मिडल लेवल मॅनेजमेंट किंवा अगदी प्यून कॅटेगरीमध्ये असेल, तर तिथे थोडासा आपने प्यून के बेटे को बोला इंजीनियर बनेगा और मेरा बेटा इंजीनियर नहीं बन ऐसे कैसे आप कर सकते हो? हे बघा, इट इज तुमच्या हायरार्कीप्रमाणे आम्ही जात नाही किंवा तुम्हाला खुश करण्यासाठी जात नाही आहे ना. तुम्ही माझ्याकडे आलाय की मी गोंधळलेलो आहो, मी कुठला कोर्स केला पाहिजे आणि सजेशन्स दिले जातात की से फॉर एक्झाम्पल सायन्स आहे, मग PCM करावं की PCB करावं. आणि कसं आहे माहिती आहे, एवढे कोर्सेस आहेत, एवढ्या एंट्रन्स एक्झाम्स आहेत, एक बॅकअप प्लॅन गरजेचा असतो. म्हणून सायन्स रिलेटेड व्हॉट ही इज ऑर शी इज बेस्ट ॲट त्याच्या असेल ते आम्ही सांगू शकतो. मग असं नाही होऊ शकत ना की आर्किटेक्चर पण, फार्मसी पण, असं नाही होऊ शकत. बट येस, वी डू गेट प्रोफाईल्स जिथे सगळंच चांगलं असतं. मग तिथे आम्ही कुठेतरी सांगतो की जरा थांबा, आपल्याला 2-3 सेशन्स लागणार आहेत आणि तेव्हा कुठेतरी इंटरेस्ट अजून आम्ही मग त्यांना थोडासा होमवर्क करायला सांगतो आणि त्याच्यानंतर कुठेतरी डिसिजन मेकिंग प्रोसेसमध्ये. जर आता आपण आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्स बघूया, तर आता मला असं वाटलं म्हणजे तुमच्या आता टेस्टमध्ये आलं किंवा मला बऱ्याचदा असं होतं की नाही मला सायन्स आणि कॉमर्स नको म्हणून मला आर्ट्सला जायचं असं पण होत असेल नाही का? अगदी तुम्हाला सांगू का कारणं काय असतात आर्ट्सचे? सायन्समध्ये ते लॅबॉरेटरी असतं आणि ते डायसेक्ट करावं लागतं, गणित असतं म्हणून सायन्स नको. कॉमर्समध्ये पण गणित असतं आणि मला बँकेत जॉब नको. मग कसं आहे, आर्ट्समध्ये ना जास्त काही अभ्यासच नसतो.
अशा अनुषंगाने लोक हां, येतात. मग असं कोणी आलं आणि म्हणालं की नाही म्हणून मला आर्ट्स करायचंय. मग अगदी. अशा वेळेला तुम्ही त्यांना कोणते ऑप्शन्स देता? 5 ऑप्शन्स की तुम्हाला आर्ट्स म्हणजे तुम्हाला हे नकोय म्हणून किंवा कोणी म्हणेल नाही मला डान्स आवडतं, मला वेळ पाहिजे भरपूर. तर मग असे कोणते 5 ऑप्शन्स आहेत आर्ट्समध्ये? कसं होतं माहिती आहे का, एवढं सहज सोपं उत्तरच नसतं त्याचं. आता जेव्हा असं तिथेच आमचं काउन्सिलिंग सुरू होतं, की तू सिलेक्शन प्रोसेसने जात नाही, तू एलिमिनेशन प्रोसेसने जातोय. असं नाही चालत. आर्ट्समध्ये इनफॅक्ट जास्ती अभ्यास आहे. म्हणजे हे तुम्ही विसरताय, की निबंधाला 10 पैकी 10 नाही मिळत, पण एक लाईनचं जेव्हा आपण इक्वेशन किंवा ते लिहितो, की त्याच्यात फुल मार्क मिळतात. सो व्हॉट इज टफर? इनफॅक्ट आम्ही आर्ट्ससाठी नेहमी सांगतो, यू हॅव टू बी व्हेरी हाय IQ लेवल्स, वोरेशियस रीडर आणि व्हेरी गुड रायटर. म्हणजे व्हर्बल एबिलिटी तुमची खूप स्ट्रॉंग पाहिजे. त्याचा अर्थ असा नाही की सायन्सच्या मुलांमध्ये तर नसतं. पण आर्ट्समध्ये पण बरेचसे ऑप्शन्स आहेत. तुम्हाला सांगू का, नुसतं आपण आर्ट्स फील्ड जरी घेतलं ना, तर 150 स्पेशलायझेशन्स एवढे आहेत. आर्ट्समध्येच एवढे स्पेशलायझेशन्स आहेत. 4-5नी काहीच होत नाही. दॅट्स व्हॉट वी से, की तुम्ही एवढी घाई का करताय? इन्फॉर्मेशन डेफिनेटली आहे. पण टू पुट इन व्हेरी सिम्पल वर्ड्स, कुठल्याही दुकानात गेलात, सगळं आहे म्हणून काय घेतो का? शेवटी मला काय सूट होईल? शेवटी तुम्हाला काय सूट होईल हे करिअरच्या बाबतीत पण विचार करावा लागतो. आणि तुम्ही जे सांगितलं की क्रिएटिव्ह फील्ड जसं डान्स अँड ऑल असेल, असे पण काही विद्यार्थी येतात की ना त्या लोकांनी प्रॉपर फॉर्मल ट्रेनिंग भरतनाट्यम किंवा कथकमध्ये केलं असतं आणि व्हेरी गुड डान्सिंगमध्ये पण त्यांची अबिलिटी खूप चांगली असते. IQ लेवल्स हाय असतात. आईवडिलांची इच्छा असते की मेडिसिन, आणि खरंच येतं पण असं. त्याच वेळेस कुठेतरी तुम्ही हे हॉबी म्हणून बघू शकता, बोलू शकतो. देर आर सम ॲडमेंट किड्स असतात. चुकीचं काही नाही आहे. पण मग आम्ही त्यांना सांगतो, बघ हे केल्यावर हे असं असणार की मेडिकलमधनं पण तू डान्सिंगसाठी जाऊ शकते, पण डान्सिंगमधनं तुला मेडिकल नाही मिळणार. म्हणजे आपण एका काउन्सिलरकडे येतोय, तर 15-20 वर्षानंतर रिग्रेट्स नको आहे आपल्याला, की हे मी करू शकत. कारण का हे पण हल्ली बरंचसं झालेलं आहे. यू विल नॉट बिलीव्ह, असेही काही मुलं येतात आणि सांगतात, मी तर लहान होतो ना, मला माहीत नव्हतं, मग पेरेंट्सने जरा तरी फोर्स करायला पाहिजे होता ना मला. म्हणजे केलं तरी प्रॉब्लेम येतोय आणि नाही केला तरी येतोय. सो व्हॉट हॅपन्स इज, क्रिएटिव्ह फील्ड्स आहेत. मग ते डान्स असेल, ड्रामा असेल, अगदी ॲनिमेशन असेल, ग्राफिक असेल, पण शेवटी तो क्रिएटिव्ह फील्ड आहे. तुम्ही किती क्रिएटिव्ह आहात ह्याच्यावर अवलंबून आहे. आणि जर तुमचं मग इथे लिटरली आम्ही 2 ते 3 सेशन्स घेतोच, की इथे कुठेतरी त्या मुलाला म्हणजे त्या लोकांना मी होमवर्कच देतो बेसिकली, ह्या गोष्टींचा तो विचार कर, थोडं तू अजून होमवर्क कर, तू अजून काही ऐक, वाच, परत प्रश्न घेऊन ये. ते जेव्हा होतं ना, तेव्हा कुठेतरी एक डिसिजन मेकिंग प्रोसेसमध्ये येत आहेत. म्हणजे त्यांनी पण रिसर्च करायला हवा, स्वतःची आवड काय आहे बघायला हवी. आणि मग बऱ्याचदा माझी पॅशन ही आहे, माझी पॅशन फोटोग्राफी आहे, माझी पॅशन स्विमिंग आहे, माझी पॅशन क्रिकेट आहे. मग पॅशनचं काय करायचं? खरं सांगू का, पॅशन आता एक फॅशन झालेलं आहे. काही म्हणतात ना, अक्षरशः 1 आठवडा 10 दिवसानंतर ह्यांचे पॅशन्स सगळे बदलत असतात. म्हणून जेव्हा पॅशन बोलतात ना, मला खरंच भीती वाटायला लागते, की बरं पॅशन आहे म्हणजे तू काय तुला काय माहिती आहे फील्डची? आणि जेव्हा मी बेसिक प्रश्न विचारायला लागतो ना, तेव्हा सगळं कळतं की काहीही नव्हतं. इट वॉज जस्ट अन इम्प्रेशन बेस्ड. आणि त्यात क्वचित, मी खरं सांगते, व्हेरी रेअरली किंवा क्वचित मुलांमध्ये जे त्यांनी लहानपणापासून विचार केला असतो, त्यांचं पॅशन पण तिथेच असतं, त्यांचं मेहनत करायची तयारी पण तेवढीच असते, आणि ते लोक म्हणजे म्हणतात ना, तो गोल त्यांचा फिक्स्ड असतो आणि दे रीच इट. बट आत्ताच्या काळात जे आम्ही बघतो काउन्सिलिंग सेंटरमधून पण खूपच कमी मुलं अशी. आत्ता जरा तुम्हाला खोटं वाटेल, मी जरा असं सांगितलं ना, वाव असे येतात, फॉरेन्सिक सायन्स करायचं आहे, चालेल चांगलं आहे, 12वी सायन्स घे, आणि तुझं वर्क एरिया काय होतं सिरियल्समध्ये बघितलं जातं. दे फाइंड इट व्हेरी चॅलेंजिंग. पण डेड बॉडीजवर काम करावं लागेल बोलल्यावर, अरे बापरे, असं नको. मेडिकल नको, 5.5 वर्ष MBBS आणि नंतर 2 वर्ष नको. म्हणजे काय झालंय माहिती आहे, टाईम फ्रेम बघतायत. मग तुम्हाला डॉक्टर सारखा जो प्रोफेशन आहे, तुम्हाला 2 वर्षाचा कोर्स मिळू शकतो का? असं सोपं आणि इझी कसं बघू शकतात? द प्रोफेशनल नीड्स ऑफ सर्टन फील्ड्स इज डिफरंट. CA साठी वेगळं आहे, CFA साठी वेगळं आहे. तसंच जर तुम्ही म्हटलं तरी इव्हन क्रिएटिव्ह फील्ड्स, मग ते भरतनाट्यम पण असेल किंवा संगीत पण असेल, एक तपश्चर्या असते. ते 3 महिन्यात किंवा 3 वर्षात नाही होत. क्वचित कोणाच्या बाबतीत झालंय. पण इफ यू सी द रूट,
इट टेक्स अराउंड 8 to 10 years बाय द टाईम तुम्ही स्वतःला एक्सप्लोर करून तुम्ही त्यात जम बसवाल. तर आम्ही तेच मुलांना सांगतो की जरा शांतपणे, ते म्हणतात ना, इट इज नॉट अ 10-minute थिंग ऑर ॲट द क्लिक ऑफ द बटन, हे होणार नाही. पण हल्लीच्या जनरेशनला सगळं म्हणतात ना, ते इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन लागते. मग इथेच कुठेतरी सांगावं लागतं, व्हॉट एव्हर इज इन्स्टंट इज नॉट कॉन्स्टंट. जरा शांतपणे घ्या. कोर्सची तयारी नसते. बऱ्याचदा आम्ही हेही बघितले, आम्ही काय फॅशन इन्स्टिट्यूट्समध्ये पण जातो फॉर त्यांच्या एम्प्लॉयबिलिटी स्किल्ससाठी अँड ऑल. तेव्हा वी वर शॉक टू नो की इनिशियल सगळे ॲडमिशन घेतात, पण एक 6-7 महिन्यांनी मुलं तिकडे पण सोडून जात आहेत. का? एवढा वेळ उभं राहायचं, एवढा वेळ करायचं. फॅशन डिझायनिंग म्हणजे फक्त असं ड्रॉइंग करून असं तो रॅम्पवॉकवर नाही चालायचं आहे ना. म्हणजे तुम्हाला सिंथेटिक्स पाहिजे, तुम्हाला काय काय वेगवेगळे प्रकारचे एम्ब्रॉयडरीज काय आहेत किंवा काय कल्चरल ट्रेंड आहे हे तर माहिती पाहिजे ना. ती मेहनत करायची तयारीच नाही. कुठेतरी आपण जे जे बघतोय, मेहनत करायची तयारी कमी पडते आणि पटापट काय होईल ते आम्हाला सांगा. म्हणजे तिकडचे प्रोफेसर्स पण, म्हणजे जो सर्वात ग्लॅमरस बघितलं जातं, आणि आश्चर्य म्हणजे त्यांना वाटतं की फॅशन डिझायनिंगमध्ये काही अभ्यास नसतो. अभ्यास वेगळ्या प्रकारचा असतो. बरेचसे स्टुडंट्स आम्हाला हे सांगतात, स्पोर्ट्स मॅनेजमेंटमध्ये जायचं आहे. स्पोर्ट्स मॅनेजमेंट, वेल फाईन, प्रो कबड्डी आली आहे, IPL आलं आहे, सगळं आलं आहे, विमेन्स क्रिकेट आलं आहे, इट्स अ फॅन्टॅस्टिक थिंग. पण तिथे पण मेहनत आहे, तिथे अभ्यास नाही असं नाही आहे, अभ्यास वेगळ्या प्रकारचा आहे. जनरली जे आम्ही बघतोय ना मुलांना, क्विक आणि ज्याच्यात अभ्यास नसेल, टेन्शन नसेल, म्हणजे पालक पण असंच विचारतात की जास्त स्ट्रेस नाही आहे ना, मग कसं काय जमणार ना, हे गणित कसं जमणार? तुम्हाला टॉपवर पण जायचं आहे, तुम्हाला बेस्ट ऑफ पे पॅकेज पण पाहिजे, कॉम्प्रोमाइज कुठेच करायची तयारी नाही आहे, इझी पण पाहिजे, कसं होणार? हे इंटरनेटमुळे किंवा सोशल मीडियामुळे होत आहे का? खूप झालेलं आहे. कारण का, ते जे त्यांचे इन्फ्लुएन्सर्स आहेत किंवा स्टँडअप कॉमेडियन्स आहेत, ते लोक फक्त वन पार्ट बघतायत आणि त्याच्यावर सगळं चक्र सुरू व्हायला लागलेलं आहे. पण तेच जर त्यांची मागची मेहनत बघितली किंवा त्या लोकांनी पण कुठून सुरुवात केलेली आणि त्यांना किती वर्ष लागली बघायला, किंवा अमुक मिलियन फॉलोअर्स काय जे काय असेल ते, त्याच्यासाठी पण त्यांनी मेहनत घेतलेली, हे विसरायचं नाही आहे. कुठलंही फील्ड असू देत. बट वी सी द जनरेशन की बरंच ग्लॅमरस फील्डकडे खूप त्यांना वाटतं की ते खूप सहज वाटतं त्यांना. इव्हेंट मॅनेजमेंट, स्पोर्ट्स मॅनेजमेंट, त्यांना काय हल्ली जे कॉर्पोरेट लॉन्चेस म्हणा, किंवा जे ज्याच्यात खूप ग्लॅमर ड्रिव्हन असतं ना, किंवा कोरिओग्राफी किंवा डान्स, हे त्यांना वाटतं की हे खूप सोपं आहे. किंवा फॉर दॅट मॅटर फिल्म्स, ॲक्टिंग, हे इथे भरपूर स्टुडंट जायला बघतात. पण त्याच्यासाठी मेहनत केवढी आहे ते बघायला लक्षात. इनफॅक्ट स्पोर्ट्ससाठी पण, स्पोर्ट्स मग इट इज नॉट ओन्ली क्रिकेट, इट्स मच मोर दॅन दॅट. पण त्याच्यासाठी किती मेहनत, रोजचं जे रिहर्स म्हणा किंवा रोजची प्रॅक्टिस म्हणा, रोजचं डाएट म्हणा, ते पण बघायला पाहिजे ना. आम्ही तर नेहमी म्हणतो, देयर इज नथिंग रॉंग, बट आर यू रेडी फॉर इट? म्हणजे पुन्हा मला ते सूट करेल का, माझ्यात तो ॲप्टिट्यूड आहे का, माझ्यात ती कन्सिस्टन्सी आहे का, ते बघणं फार गरजेचं आहे. मग आता जनरेशन्समध्ये फरक पडलाय का? म्हणजे 5 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी जी विद्यार्थी यायचे आणि आताच्यात काय फरक पडलाय? भरपूर, भरपूर. म्हणजे आम्ही तर आता प्री कोविड आणि पोस्ट कोविड असंच बोलतोय. प्री कोविड स्टील आय थिंक द सीन वॉज मच बेटर. कन्फ्युजनच होतं, पण असे विचित्र विचार नव्हते. विचित्र का मी सांगते, कारण का कुठेतरी सहज मिळेल असं सगळ्यांना वाटायला लागलेलं आहे. मेहनतीची तयारी नाही आहे. पोस्ट कोविड सगळं पटकन मिळालं पाहिजे, जास्ती स्ट्रेस नको, हे भरपूर व्हायला लागलेलं आहे. आणि म्हणजे कसं की मला इंटर्नशिप करायचं आहे, पण मला ना हे असंच पाहिजे, मला काही शिकताच आलं नाही. तिकडे कोणी तुम्हाला शिकवणार नाही, तुम्हाला शिकायला पाहिजे. पे पॅकेजेसचं पण जे आहे ते भरपूर, म्हणजे अमुक अमुक पाहिजे. नथिंग रॉंग, ॲस्पिरेशनल आहे, काही चुकीचं नाही, पण कुठेतरी सुरुवात, इट हॅज टू बी स्टेप बाय स्टेप, हे एक लक्ष देत आहे. म्हणजे एखादं म्हणजे 6-7 महिने, म्हणजे रेझ्युमे बघतात, आय हॅव 8 months ऑफ वर्क एक्सपिरियन्स, बोलर अरे 8च महिने झालेत, त्याला वर्क एक्सपिरियन्स नाही म्हणत. वर्क एक्सपिरियन्स इज वेन यू स्टिक इन अ कंपनी फॉर मिनिमम 3 years ॲटलिस्ट. हल्ली कुठे 1-1.25 वर्षाच्या वर. मग आणि त्याला वर्क एक्सपिरियन्स कोणी म्हणत, पण ह्या जेन झी त्यांना हे वर्क एक्सपिरियन्स वाटतं, विच इज नॉट द रियालिटी. आणि मग थोडंसं दे वॉन्ट चॅलेंजेस, बट द मोमेंट देर इज अ चॅलेंज, रेझिग्नेशन आलं.
किंवा मला नाही जमणार किंवा ह्याचा प्रॉब्लेम आहे त्याचा प्रॉब्लेम आहे, हे असं होते. दे आर नॉट रेडी टू टेक अप द चॅलेंजेस. देर आर व्हेरी व्हेरी फ्यू पीपल फॉर रेडी टू डू दॅट. आणि ते पर्सेंटेज आता कमी होताना दिसते. पूर्वी तसं नव्हतं. मग त्यांची इमोशनल अबिलिटी नाहीये का? इमोशनल रेझिलियन्स नाहीये. नाहीये. लगेच गिव्हअप करतात. नाही झालं, रिझाईन केलं, हे जमलं नाही, इथे अप्लाय केलं, तिथे अप्लाय. अरे काय चाललंय? थोडं तरी शांत. तुम्ही फक्त हे ना, खूप हल्लीची जनरेशन जी बघते खूप जार्गनाइज्ड जगात जगतायत. ॲक्च्युअल जेव्हा टीमवर्कमध्ये काम करायचं तेव्हा हेवे दावे सगळेच येणार. रडणं येणार, उष्णं येणार, तुम्हाला कदाचित आयडियाज आवडणार नाही, बट यू हॅव टू सस्टेन दॅट. ते नाही होत. म्हणजे जराही कुठे प्रॉब्लेम आला की एस्केपिझमकडे वळतात किंवा मग ब्लेम गेम सुरू करतात. ते चालत नाही ना. ज्या लोकांनी ज्या स्तरावर जे आलेले आहेत, कुठलंही फील्ड असू देत ते, तिथे मेहनत 15-20 वर्षाची आहे. तुम्ही 6 महिन्यात, 1 वर्षात किंवा 2 वर्षात कसा विचार करतात की हे सगळं जमेल आणि सगळं छान छान कसं, म्हणजे इट फेल्स टू कम टू अ लॉजिकल माइंड की असं कसं होऊ शकतं. आणि इथेच कुठेतरी ना आम्ही हल्ली शाळांमध्ये जाऊन ना, 1ली-2रीपासून हल्ली आम्ही टॉक्स घ्यायला लागलोय की कुठेतरी पेरेंट्स स्टॉप पॅम्परिंग. हे पापा की परी आणि माँ के लाडले ना भरपूर प्रॉब्लेम्स करतायत. अगदी राईट फ्रॉम हॉस्टेलपासून ह्यांना प्रॉब्लेम्स येतात, वर्क प्लेसमध्ये इश्यूज येतात. म्हणजे मी बरोबरच आहे, लोकांनी ॲडजस्ट केलं पाहिजे. हे नाही जमणार. ॲडजस्ट म्हणजे तुम्हाला तिथे आम्ही काय, वी आर नॉट आस्किंग यू टू अंडरगो एनी अब्यूज पर से, पण काही काही वर्कचे चॅलेंजेस असतात. एकदा गेल्याच आठवड्यात एक पेरेंट आलेले होते आणि सांगितलं, वी डोंट हॅव एनी प्रॉब्लेम की माझी मुलगी हॉटेल मॅनेजमेंट कोर्स करते, पण तिला नाईट ड्युटी नसली पाहिजे. आता मला सांगा, तुम्ही एका हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये जॉब विचार करताय, मग मला नाईट ड्युटी मिळणार नाही, हे एक करिअर काउन्सिलरच्या बियॉन्ड आहे. ते त्या कंपनीचे रूल्स रेग्युलेशन्स असतील ना. हे जर तरवर नाही होऊ शकत ना. आय डोंट माइंड, अरे वी आर व्हेरी हॅपी की ती MBBS सगळं करते, पण ना ते 6 महिन्याचं ते रुरल इंटर्नशिप तिने करता कामा नये. म्हणजे असं कसं तुम्ही म्हणता? इट इज अ होल पॅकेज. कुठेतरी आम्हाला हे पेरेंट्सच रिझर्वेशन जास्ती दिसतंय, विच इज टिकलिंग डाऊन टू द किड्स. हे आता पेरेंट्समधनं आठवलं, माझी एक मैत्रीण आहे, तर तिचा भाऊ आणि बहीण ते दोघे MBBS झाले, MD झाले आणि तिला मात्र समहाऊ ती नाही झाली. मग तिने तिच्या मुलीला कंपल्सरी डॉक्टर व्हायला लावलं आणि आता ही मुलगी नुसती ब्लड बघितलं तरी तिला चक्कर येते खरंच आहे. आणि ती रायटिंगमध्ये इतकी चांगली आहे. तर अशा वेळेला आई वडिलांची चूक आहे नाही का? मग काय करायला पाहिजे? कारण Definitely. त्यांचे ड्रीम्स ते हो, मुलांमधनं हो. बघतायत. मी सांगू का, आमच्याकडे असे बरेच केसेस येतात. कसं होतं माहितीये, मी झालो नाही म्हणून तू हो, किंवा मी झालो म्हणून तू हो, असं असंच आहे अजूनही. अजूनही आहे. आणि इथेच पेरेंट, आम्ही जेव्हा सांगतो की तुम्ही करिअर काउन्सिलरकडे येताय, यू हॅव टू बी ओपन. तुम्ही स्वतः क्लोज माइंड येऊन की नाही हेच आलं पाहिजे तर बरोबर आणि तर तुम्ही स्टार रेटिंग देणार, हे असं नाही होत आहे. आणि पूर्वी कसं डॉक्टरचा मुलगा डॉक्टरच डॉक्टरच पण व्हायचं. आता नाही राहिलं तसं. तसं नाही, तसं कुठेच राहिलेलं नाही. क्वचित दिसतं, व्हेरी रेअर की ते जिथे आई वडील पण डॉक्टर, मुलगा मुलगी सगळे डॉक्टर, आणि आहेत असे फॅमिलीज. काही जण लॉयर्स आहेत तर त्यांची नेक्स्ट जनरेशन पण लॉयरमध्ये, देर आर फॅमिलीज दिस वे, पण ते पण हल्ली रेअर आहेत. वी हॅव सीन की डॉक्टर्सची पण मुलं मीडियामध्ये गेलेली, मीडियाचे जे पेरेंट्स असतील त्यांची मुलं कोण स्पोर्ट्समध्ये जात आहेत. सो हे आहे, पण इथे ओपननेस ऑफ द पेरेंट्स. काय कधी कधी आम्ही ॲडमेंट म्हणतात ना फादर्स बघतो, कधी कधी ॲडमेंट मदर्स असतात, कधी कधी दोघंही प्रॅक्टिकल असतात, पण तो टीनेजरच ॲडमेंट असतो. हे सगळे म्हणतात ना, हे काउन्सिलिंग सेशन. आणि इथेच म्हणूनच मी सांगते, एक क्वालिफाईड काउन्सिलर मेक्स अ लॉट ऑफ डिफरन्स. पण मग हे असे पालकांमध्ये, म्हणजे पालकांच्या काही अपेक्षा असतात, मुलांच्या आयदर इंटरेस्ट नसतो किंवा केपेबिलिटीज नसतात. पण थोडंसं म्हणजे दोघांच्या दृष्टीने बघितलं तर पालकांना वाटतं हा काय लहान आहे, ह्याला काय माहिती, कळतं. अगदी बरोबर. आणि त्याला काय वाटत असतं की मला आवडत नाही, मी कशाला करू. मग ह्याच्यामध्ये तो असा एक मध्यबिंदू कसा साधायचा? तिथेच काउन्सिलर आम्ही इनफॅक्ट तुम्ही दोघांचं काउन्सिलिंग करता का? ऑफकोर्स ते करावंच काय असतं लागतं. काउन्सिलिंग ते? आय टेल यू, खूप मजा पण येते, बऱ्याचदा वाईट वाटतं, कधी कधी खूप स्कॅरी सिच्युएशन पण असते. सांगायचं म्हटलं तर एक 1-2 केसेस सांगा. असं होतं की पेरेंट्स दोघंही डॉक्टर्स होते, मोठी मुलगी पण डॉक्टर होती
आणि धाकट्या बहिणीला पण मुलीला वाटलं आता मी पण डॉक्टरच होणार. एव्हरीथिंग वॉज गोईंग हॅपीली सगळं. आमच्याकडे ते आधी आलेले पण नव्हते. 2 वर्ष MBBS झाल्यानंतर ह्या मुलीचे विड्रॉवल सिम्पटम्स दिसायला लागले. ती अटेंड करायची नाही. तिचे मार्क्स कमी व्हायला लागले. ती घरी सारखं काही ना काहीतरी डोकंच दुखतं असं सगळं खूप व्हायचं. दोघंही डॉक्टर्स असल्यामुळे मेडिकल चेकअप हे सगळं सुरू झालं. कोणीतरी सजेस्ट केलं की करिअर काउन्सिलरकडे जा. तर आई वडील जेव्हा बसलेले होते सगळं की नाही तो प्रोफेसरच नाही, मग मी ट्राय करते, सगळं इकडचं तिकडचं. तर मग मी फक्त विचारलं की जरा मी हिच्याशी एकटी बोलू का. द मोमेंट द पेरेंट्स लेफ्ट, मला मेडिकल करायचं नाही आहे. अगं पण तूच स्वतःहून विचार केलायस आणि 2 वर्ष तुला मार्क, तू नीटची तयारी केलीस, यू गॉट ॲडमिशन, आणि 2 वर्षानंतर तू सांगते मला हे करायचंच नाही आहे. मग तू का केलं. नाही मला वाटलं इंटेलिजंट नाही म्हणतात ना 90% वरती मेहनत करायची तयारी सगळं म्हणजे फ्रॉम द फेस ऑफ इट वॉज अ प्रॉपर थिंग. तयारच नाही, मला करायचंच नाही. मग का करायचं नाही आहे. मी जसं माझ्या आईवडिलांचं लाईफ बघते किंवा मी जे लाईफ बघते मला हे लाईफ जगायचं नाही आहे. तिच्यावर काउन्सिलिंग पहिलं करावं लागलं की नक्की तुझा इश्यू कुठे आहे. तो म्हणजे काय होतं कधी कधी पहिल्या ह्याच्यात कळत नाही. एक दुसऱ्या तिसऱ्या ह्याच्यात लक्षात आलं की तिला पहिल्यापासनं म्हणजे तिला कुठेतरी लिखाणाचीच आवड होते. तर मग इथे कुठेतरी तुला माहिती आहे तू इन्व्हेस्ट किती केलेला आहेस. मग तू एक काम कर ना, तू सायन्स रिलेटेड तू जर्नल्स लिहायला सुरुवात कर. तू सायंटिफिक जे असतील ते म्हणतात ना ब्लॉग्स सुरुवात कर. तिकडनं बघ तुला काय होतंय ते. कारण का मग आईवडिलांनी ठरवलं बरं 1 वर्ष तू ड्रॉप घे. म्हणजे सगळंच तिच्या देर वॉज नो म्हणतात ना कोणी जबरदस्ती केली नव्हती. पण आता थोड्या दिवसापूर्वी तिचा फोन आलेला होता की नाव आय एम मेंटली प्रिपेअर्ड की माझं जे विचार करायची पद्धत होती आय एम गोईंग बॅक. पण तिथे कुठे फॅमिली सपोर्ट होता, तिथे फायनान्शियल प्रॉब्लेम्स नव्हते, पेरेंट्स पण खूप सपोर्टिव्ह होते आणि दे सेड की ठीक आहे 1 वर्ष. ती मुलगी 6-7 महिनेच बसली, पण तिच्या लक्षात आलं की हे जे मी विचार करते ते एवढं सहज आणि सोपं नाही आहे. आणि कुठेतरी ते कॉलिंग तिला आवड आणि ती खरंच खूप छान लिहिते. तिने तिचे ब्लॉग साईट्स पण दाखवले. तर तू लिहित जा ना, तू हॉबी म्हणून लिहित जा, तू सायन्सवर लिहित जा. अँड शी वॉज हॅपी विथ इट. सो दिस वॉज अ व्हेरी व्हेरी फेवरेबल ॲज अपोज टू इट. अगदी वेगळा पण येतो की जिथे आईवडिलांना दोघांनाही वाटलेलं होतं मुलाला पण पहिल्यापासून इंजिनियरच व्हायचं होतं. टेस्टिंग फर्स्ट इयरमध्ये व्यवस्थित हे केलं. फर्स्ट इयरमध्ये फर्स्ट सेमिस्टरमध्ये बॅकलॉग सुरू झाले. असं कसं होऊ शकतं. नंतर टेस्टिंग काउन्सिलिंगला आल्यावर दिस चाइल्ड वॉज व्हेरी गुड इन व्हर्बल स्किल्स. आईवडील पण पहिले नाराजच होते की असं कसं, त्याला परत एकदा मेहनत करू देत ना. नॅचरली, कारण का जिथे तुम्ही एवढा अभ्यासू मुलगा, जिथे एंट्रन्स एक्झाम्स क्रॅक केलेले आहेत, पैसा कदाचित इट्स नॉट सो इम्पॉर्टंट, पण इंजिनिअरिंग सोडून आता तू काय करणार आहे. पण आईवडिलांनी पण तिथे हे घेतलं. तिथे वडील नाखुश होते या डिसिजनने, पण कुठेतरी ती आई सपोर्टिव्ह होती. सपोर्टिव्ह म्हणजे तुम्ही आता म्हणताय तर आता करून, पण कुठेतरी म्हणतात ना नाईलाजाने ती सपोर्टिव्ह होते. पण त्या मुलांनी नंतर इंजिनिअरिंग तो जायलाच तयार नव्हता. मग यू विल नॉट बिलीव्ह त्यांनी मास मीडियाचा कोर्स केला. झाले त्याला बरेच वर्ष. ही इज हेडिंग वन ऑफ द टॉप पब्लिकेशन हाऊसेस राईट नाव. पण तेव्हा तो काळ जो होता त्याचे रिलेशनशिप्स म्हणतात ना आई वडिलांबरोबर वेगळे झाले थोडेफार, पण वडील नंतर ॲग्री झाले. ॲग्री म्हणजे मास्टर्स झाल्यानंतर ही वेंट अब्रॉड, त्यांनी कोर्स केला, सगळं झालं. पण तो जो काळ होता तो फार कठीण होता त्या फॅमिलीसाठी. बट ही मॅनेज्ड इट. असे बरेच इन्स्टन्सेस आम्ही बघितले जिथे खूप तफावत असते. आणि तिथेच आम्ही जेव्हा सांगतो की इथे तुम्ही एकमेकांशी बोला, कम्युनिकेट, तुमचे काय येतात बघा, तुम्ही आणि कोणाशी तरी जाऊन बोला. मे बी तुमच्या कोण ओळखीचे असतील जे बँकेत कामं असेल किंवा कोण डॉक्टर असेल, कोण लॉयर असेल, बघा त्यांचे पण व्ह्यूज घ्या. थोडं ना होमवर्क करायची तयारी हल्ली बघितलेली नाही आहे. काय होतं गुगलमध्ये सांगितलं विषय संपतो, असं नाही होत ना. तुम्ही पण जा. इनफॅक्ट आम्ही नेहमी मुलांना पण सांगतो, बरेचशी मुलं आम्हाला इन्व्हेस्टमेंट बँकर व्हायचं आहे, मला बिझनेस ॲनालिटिक्स करायचं आहे. नथिंग रॉंग. बँकेत जाऊन बँक काय करते बघितलंयस का फक्त ATM मधनं तुम्ही पैसे विड्रॉ करताय. कुठेतरी काहीतरी बघा ना. म्हणजे इतकं आश्चर्य वाटतं की चेकलिस्ट बघितल्यावर काय लिहायचं असतं इथे पण. अँड दीज आर ग्रॅज्युएट्स. हे मुंबईत झालेल्या घटना आहेत.
आणि तू इन्व्हेस्टमेंट बँकिंगचं म्हणतोय. इन्व्हेस्टमेंट बँकिंग तुम्ही किती न्यूजपेपर वाचता, कुठले चॅनल्स बघता? म्हणजे असं अगदी मोघम प्रश्न विचारला ना, चल 5 बँकांची नावं दे मला. सुरू होतं. मग तू कुठल्या बेसिसवर इन्व्हेस्टमेंट बँकर बोलत होता? समवेअर व्हॉट आय सी ना, सगळं असं जार्गनाइज्ड आणि ह्या लेवलचं आहे. दॅट ॲस्पिरेशन इज फॅन्टॅस्टिक. पण त्याच्यासाठी अभ्यास, तुमचं कुठेतरी फाउंडेशन स्ट्रॉंग पाहिजे. मेहनत करायची तयारी पाहिजे. मी असंच करणार, मी तसं नाही करणार. म्हणजे आश्चर्य वाटतं जेव्हा पेरेंट्स पण सांगतात, ही माझी लेक मेकॅनिकल म्हणते, पण ही शॉप फ्लोअरवर हिने काम करता कामा नये. मग कुठे काम करणार? देर आर पेरेंट्स जो काम आर्किटेक्ट अँड ऑल इज फाईन ना, पण अशी साईट बीटवर नाही हां, अशी उन्हात बिनात कुठे जाणार? हाऊ आर यू गोइंग टू बी? म्हणजे असं नाही चालत ना. इनफॅक्ट असंही येतं की बाबा ही काय मुलगी म्हणते मॉडेलिंग, आणि तुम्हाला माहिती आहे ना ते कसं आहे. मग आम्हाला तेच सांगावं लागतं की यू कॅन बी सेफ इन द मोस्ट सो कॉल्ड अनसेफ प्रोफेशन, अँड यू कॅन बी अनसेफ इन द मोस्ट सेफेस्ट आपण अशा घटना आपलं स्कूल्समध्ये पण बघतो, बँक्समध्ये पण बघतो, ऑफिसेसमध्ये पण बघतो ना. शेवटी तुम्ही किती तयार आहात. आम्ही नेहमी सांगतो की स्वतःमध्ये काय आहे ते बघा. ॲप्टिट्यूड टेस्ट, IQ टेस्ट गिव्ह यू अ पिक्चर ऑफ युअरसेल्फ. आणि आम्ही लगेच तिथे ॲडमिशन द्यायला बसलेलो नाही आहोत, की आम्ही तुम्हाला डिमोटिवेट करायला बसलेलो नाही आहोत. तुम्ही आला आहात तर तुम्हाला हे ऑप्शन्स आहेत. ह्याच्यातलं सी देन देर इज तुमचे 11वी 12वीचे मार्क असतात. म्हणजे म्हणतात ना, दिल्ली अभी बहुत दूर आहे. 2-3 वर्ष लागतात बाय द टाइम यू गेट इन टू द कोर्स. लगेच डिमोटिवेट आणि डिजेक्ट व्हायची गरज नाहीये. कारण हल्ली मुलांमध्ये डिप्रेशन भयंकर आहे. बापरे, तो तर सर्वात आवडता शब्द आहे. म्हणजे हल्ली डिप्रेशन असं वापरलं जातं ना, म्हणजे आय एम शुअर ॲज अ डॉक्टर यू विल से हे काय आहे. म्हणजे लगेच आई वडील पण तो डिप्रेस्ड हो जाएगी. ते क्लिनिकल कंडिशन आहे ती, असं डिप्रेशन येत नाही. आम्ही तेच म्हणतो, तुम्ही मुलांचं जेव्हा म्हणता, मी सांगू का, इथे बरेचसे पेरेंट्स ना हल्ली हे बोलतात, त्याला जे पाहिजे ते करू देत, उगाच नंतर येऊन बाबा आम्हाला सांगायला नको की तुझ्यामुळे झालं. पण इथे त्यालाच कळत नाहीये. तुम्ही असा हात बाजूला करू शकत नाही. आणि कुठल्याही ह्याला डिप्रेशन असे शब्द बोलू नका. ही इज जस्ट अपसेट. इथे मुलांना वेदर ही इज अपसेट और अँग्रीमधलाच फरक कळत नाहीये. तिथे पॅशन आणि आपलं इंटरेस्टच्या काय गप्पा मारताय तुम्ही? म्हणजे एवढं जार्गनाइज झालेलं आहे. स्वतःचीच ओळख नाहीये. जेव्हा ना मास मीडियाचा कोर्स सुरू केलेला होता ना, जेव्हा नवीन युनिव्हर्सिटीने कोर्स सुरू केला होता, बरेचशी मुलं ते काय इंजिनिअरिंगची परीक्षा दिली, पण ते काय CETमध्ये रिझल्ट नाही लागला. मग आता ते BSc कोण करणार? म्हणून मास मीडिया करतो. अरे पण तुझं लिखाण, तुझं वाचन, आणि मग ही लोकच म्हणणार की ही डिग्री करून पण उपयोगाचं झालं नाही. आता जर आपण मास मीडियासारखा कोर्स बघितला, तिथे ॲडव्हर्टायझिंग, जर्नलिझम, PR, तुला खरंच तू असं जिंगल करू शकतो का? किंवा तू असं निबंध तरी तुझा चांगला आलाय का? किंवा शाळेच्या म्हणतात ना ॲन्युअल बुकमध्ये तरी तुझं एखादी पोयम आलेली आहे का? हे न विचार करता कसं काय गेला? आणि जर गेलाय तर मग मेहनत करायची तयारी पाहिजे. वी नेव्हर से दॅट डोंट गो. जे कदाचित कोणाला 1 तासात समजू शकलं असतं, तुला 4 तास तुला अभ्यास करावा लागेल. तयारी आहे का? म्हणजे वेन यू कम टू अ करिअर काउन्सिलर यू आर ऑन अन एक्सप्रेस वे. बट तुम्ही जेव्हा स्वतःचे प्रिजुडिसेस किंवा स्वतःचाच हट्टीपणा म्हणा, किंवा तुम्ही काही शब्द द्या त्याला, मग कासकळगे असू शकतात. देन यू शुड बी रेडी टू अंडरगो दॅट एंटायर सिच्युएशन. तेवढंच सांगू शकते. पण मग शहरी मुलांना थोडंफार एक अवेअरनेस असतो. पण मग ही जी एक सिच्युएशन तुम्ही सांगितली, ती ग्रामीण, शहरी सगळीकडे सेम आहे का मुलांची परिस्थिती? ग्रामीण भागात कमी आहे. इनफॅक्ट आम्हाला तिथे जास्ती फोकस्ड मुलं दिसतात. खरंच सांगते. कारण का ना, त्यांना ते आवड असते. म्हणजे व्हेरी रेअरली, म्हणजे मला तर अजूनपर्यंत मुंबईत कुठलाच मुलगा किंवा मुलगी असं मला डिफेन्समध्ये त्याचं बोलतच नाहीत. पण तिकडे गेल्यावर आपल्याला दिसतं की नाही, मला देशाची सेवा करायची आहे. वी फाइंड पीपल मुलं जिथे मला ना इस्रोमध्ये काम करायचं आहे किंवा मला रॉ एजंट व्हायचं आहे. ते ऐकलं की इतकं छान वाटतं की त्यांना कुठेतरी त्यांच्या त्या परिस्थितीतून बाहेर निघायचं असतं. आम्हाला आमचं आयुष्य वेगळं करायचं, हे आम्ही भरपूर बघतो. येस, गोंधळ तिथे पण आहे. तिथे पण असं नाही की सगळेच तसे आहेत. पण जर आपण एक जनरल बघितलं ना, तर रुरल आणि सेमी रुरल एरियाजमध्ये थोडं फोकस जास्ती, आणि ते लोक काउन्सिलिंग खूप सिरियसली घेतात की नाही, आम्हाला माहिती नव्हतं मॅडम,
बरं झालं सांगितलं. पण तेच शहरी भागात जेव्हा बघतो, हां ठीक आहे ना, इकडे नाही तर तिकडे मिळून जाऊ शकतं. खूप असं कॅज्युअल ॲटिट्यूड बघायला मिळतं. थोडं जार्गनाइज्ड, थोडं ग्लॅमराइज्ड असंच ॲटिट्यूड दिसतं. पण ग्रामीण आणि भागात ते कमी आहे ते. पण आता असं झालंय ना, म्हणजे सोशल मीडियामुळे जास्त, की इकडे गेलो 1.5 कोटी, 2 कोटी पे बॅक आहे. आता शिक्षण, नोकरी, म्हणजे तुम्हाला मिळालेला जॉब, तुम्हाला मिळणारे पैसे आणि आवड या सगळ्याचा काहीही एकमेकांशी संबंध नाहीये. मग अशा वेळेला काय करायचं? बरेचसे असे केसेस येतात आणि हल्ली ते वाढलेले आहेत. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ना, हल्ली क्वार्टर लाईफ क्रायसिस भरपूर झालेले आहेत. तेच आम्ही सांगतो, की तुम्ही जे एवढा टाईम दुसऱ्यावर स्पेंड करता, जरा स्वतःवर आता खर्च करायला लागा. स्वतः घरात बोला, मला हे का आवडतं, का नाही आवडत किंवा मला काय करायचंय किंवा काय झालंय ना, वाचन पण कमी झालेलं आहे. ते आपले मराठीत जे म्हण आहे ना, वाचाल तर वाचाल, तेच कमी झालं. फक्त Facebook अपडेट वाचतायत बोलल्यावर काय होणार ना? मेहनतीची तयारी नाही, सखोल जातच नाहीयेत. सगळं सुपरफिशियल झालेलं आहे. तेवढं बघितलं, हां, हां, म्हणजे हे चांगलं. अमुक सांगितलं तिथे 1 स्टार रेटिंग आलं म्हणजे चांगलं नाहीये. लगेच ओपिनियन्स पण यायला लागलेले आहेत ना. कोण ज्याचा चांगला एक्सपिरियन्स आहे तो चांगलंच लिहिणार. ज्याचा काही चांगला नसेल तो वाईटच लिहिणार. पण दोन्ही नीट वाचा, नीट समजून घ्या ना. नंतर निर्णय घ्या. कारण का जेव्हा आपण कुठलाही कोर्स म्हणतो, त्या कोर्सचा पिरियडच 3 ते 4 वर्षाचा असतं. त्याच्यातच तुम्हाला कित्येक काही गोष्टी शिकायला मिळतात. तिथेच तुम्ही तुमचा क्लोज माइंड असेल तर काय शिकणार तुम्ही? नाही म्हणजे बऱ्याचदा असं होतं, की नोकरी काहीतरी 3rd इयरला करायची आहे ना, मग ते ग्रुप डिस्कशन आणून तेव्हा प्रॅक्टिस करूया. अरे पण तुम्ही रोज पेपर वाचायला आत्तापासून सुरुवात केली पाहिजे. फक्त UPSCचे जे मुलं असतात ते म्हणतात, "नाही, नाही, न्यूजपेपर रोज वाचला पाहिजे." बट एव्हरीबडी हॅज टू रीड इट. ते न्यूजपेपर असू देत, काही असू देत, पण इन्फॉर्मेशन तर गोळा केली पाहिजे की नाही? आणि हे तफावत हे का दिसते? कारण का त्यांनी स्वतःकडे लक्ष दिलं नाहीये. स्वतःचा विचार नीट केलेला, ऑब्जेक्टिव्ह विचार केलेला नाहीये. कुठेतरी इमोशनल डिसिजन्स घेतलेत, कुठेतरी वावत गेले. कुठेतरी वाटलं, "अरे, त्याचं असं झालं ना, माझं पण तसंच चांगलंच होणार." किंवा त्याचं वाईट झालं म्हणून माझं पण वाईट होणार. आणि असतातच ना काका, मामा, मावशी, भाऊ, बहीण, शेजारी. आपण भारतात राहतो. तर हे सगळं होतच असतं ना. तर कुठेतरी मला त्याच्यासारखं व्हायचंय. गुड. त्याची मेहनत पण बघा. तुमची तयारी आहे का बघा. तुम्हाला किती कळतं ते बघा. आणि वी कम बॅक टू द बेसिक तयारी. म्हणजे बऱ्याचदा सायन्स, आता जो तुम्ही सांगितलं ना, हे काय होतंय, सायन्समध्ये मार्क मिळाले म्हणून सायन्स. पण फिजिक्स कळलं का तुला? का तिथे ते म्हणतात ना, शेवटी भोकमपट्टी आणि ओकमपट्टी. तसं नाही चालणार. तुम्हाला कॉन्सेप्च्युअल क्लॅरिटी लागते. जसं आम्ही म्हणतो 2+2=4, पण प्लसचा कॉन्सेप्ट जर कळला नाही तर तुम्हाला नाही कळू शकत. पेरेंट्स पण, नाही, नाही, आम्ही त्याच्यासाठी प्रायव्हेट ट्युटर ठेवू किंवा अमुक कोचिंग क्लासेसमध्ये टाकू, आम्ही 8वी तयारी करतोय. अरे पण त्याला फिजिक्सचं बेसच कळत नाहीये, त्याला केमिस्ट्रीचे इक्वेशन्स नाही कळत आहेत. त्याचं इंटेलिजन्स वेगळ्या क्षेत्रात आहे. फक्त काय होतंय माहिती आहे, मार्कांवर भरपूर जोर दिला जातो. अमुक मार्क म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, एवढे वर्ष सेमिनार्स करते आणि हा माझा ना आवडता प्रश्न असतो प्रत्येक सेमिनारमध्ये, की काय विचार केलाय का 10वी नंतर काय? गप्प असतं. बरं मग काय पॅरामीटर्स असणार? सर्वात पहिला पर्सेंटेज. अच्छा, म्हणजे 90% मिळाले सायन्स, त्याच्यापेक्षा कमी मिळाले कॉमर्स, त्याच्यापेक्षा अगदी कमी आर्ट्स. हे अजूनही उत्तर चेंज होत नाहीये. पण असं तुम्ही फक्त पर्सेंटेजवरच लक्ष दिलं. पण जर असं असतं तर मग जे सगळे 90% वाले असते ते सगळेच डॉक्टर्स आणि इंजिनियर्स झाले असते ना. आणि मग मग आपल्याकडे चांगले इकॉनॉमिस्ट नसते, चांगल्या टीचर्स नसत्या, चांगले सायकॉलॉजिस्ट नसते, जर जर तुम्ही ह्युमॅनिटीज बघताय तर. चांगले आपले जर्नलिस्ट नसते ना. तिथे पण तेवढीच बुद्धी लागते. पण ती द पॅरामीटर्स आर डिफरंट, ऑर द फंक्शन्स आर डिफरंट. मजा कधी येते माहिती आहे का? कॉमर्सच्या विषयी. का कॉमर्स घ्यायचंय? बँकेत जॉब मिळेल. दॅट कॅनॉट बी द पॅरामीटर ऑफ चूजिंग कॉमर्स. आणि दुसरं कधी-कधी असंही असतं, गणित आहे, नको. दे आर नंबर्स, इट इज नॉट अरिथमेटिक. हा पण फरक जाणवायला करत नाही ना. तर इथे सगळी म्हणतात ना, हे असं काहीतरी गोष्ट केली जाते आणि जीवनातला तुम्ही मोठा निर्णय घेताय. पण मग एम्प्लॉयबिलिटी जे आपण म्हणतो, की मी हे केलं ना, की मला छान मोठी नोकरी लागेल, लठ्ठ पगाराची. हे कुठेतरी आई-वडिलांनी
पण बघितलेलं असतं आणि त्याचा पण थोडा विचार व्हायला हवा ना. डेफिनेटली आपण हे सगळं कशासाठी करतो? शेवटी आपल्या चांगल्या लाईफस्टाईलसाठी करतोय, लाईव्हलीहूडसाठी करतोय. चुकीचं काहीच नाहीये. पण जेव्हा आपण एम्प्लॉयबिलिटी स्किल्स बोलतोय, तेव्हा आता कसं कंपनीजना आता तुम्हाला माहिती आहे AI, ML सगळं आल्यावर आपल्याला ले ऑफ्स दिसतायत. कुठेतरी स्किल सेट लागतोच ना. मग तो तुमचा प्रेझेंटेशन स्किल येतं, कम्युनिकेशन स्किल येतं, तुमचं डिसिजन मेकिंग, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, टीम कोहेसिव्हनेस येतं आणि तुमच्या ह्याच्यासाठी ग्रुप डिस्कशन, इंटरव्ह्यू हे सगळंच आलं ना. एक काय होतंय ना प्रॉब्लेम का होतोय कारण का 1 किंवा 2च बाजू बघितल्या जातात आणि लठ्ठ पगाराची नोकरी म्हणा काय लाईफस्टाईल सगळ्यांनाच पाहिजे. त्यात आणि मी तर म्हणेन त्यात चुकीचंही काही नाही. अल्टिमेटली आपण हे सगळं का करतोय? कुठेतरी आपलं आयुष्य चांगलं व्हावं, आपल्या फॅमिलीचं आयुष्य चांगलं व्हावं, आपण चांगले वेकेशन्स, आपले चांगले कपडे असावे, सगळं छानछोकी सगळं असावं. पण त्याच्यासाठी स्किल सेट लागतं आणि हे स्किल सेटकडे लक्ष दिलं जात नाही ना. नुसतं बरं मला बरेचसे स्टुडंट्स येतात, नाही मला कोडिंग चांगलं येतं. अरे हो, पण तुला माहिती आहे ना, तुला टीमबरोबर पण काम करावं लागणार आहे. एकटा बसून काम नाही होणार आहे ते. मग ते सगळ्याच फील्डसाठी आहे. सो काय होतंय ना, जी ॲस्पिरेशन आहे ना, त्याच्यासाठी मेहनतीची सुरुवात पहिल्यापासून कारण ते 2 वर्षात होत नाही. हे लक्षात ठेवलं पाहिजे आणि ज्यांच्या बाबतीत झालेलं आहे ते क्वचित आहेत. काय होतंय, अमुक इन्स्टिट्यूटमधनं इंजिनिअरिंग केलं की माहिती आहे का मॅम Googleमध्ये जॉब मिळतो. अरे पण त्या सगळ्या फुल 60 मुलांना मिळालेलं नाही आहे. एकाच व्यक्तीला मिळालं आहे ज्याच्याकडे वेगळी स्किल सेट होती. तुझ्याकडे आहे का? नाही आहे. तर तुला काय तू ती स्किल सेट इम्प्रोव्हाइज करायला तयार आहेस का? देन यू गो. आणि फ्रँकली डॉक्टर आता कसं झालंय ऑनलाईन कोर्सेस आलेले आहेत. हो. बरेचसे आपल्या वेळेस जे होतं की अमुक इन्स्टिट्यूट, अमुक एवढी सीट. आता तसं नाही. एवढे युनिव्हर्सिटीज आलेले आहेत. एवढे टाय अप प्रोग्राम्स आहेत, फॉरेन युनिव्हर्सिटीज आहेत. आता ह्या मुलांसाठी सगळीच दालनं ओपन आहेत. पण तुमची मेहनत शेवटी तेच येतं. मेहनतीची तयारी पाहिजे आणि तुमचे स्वतःचे कॉन्सेप्ट्स क्लिअर पाहिजे. ते नसलं तर गडबड गोंधळ सुरू होणार आणि काउन्सिलर्स बिझी राहणार. पण बऱ्याचदा अजून पण मी एक बघितलंय म्हणजे माझ्या एका मैत्रिणीची मुलगी, तिने बऱ्याच वर्षापूर्वी ते डेटा सायन्स घेतलं आणि तिच्या मैत्रिणींनी ते ॲक्च्युरियल का काय सायन्स घेतलं आणि मी म्हटलं हे काय प्रकार आहे? पण तेव्हा ते असं ऐकलेलं नव्हतं. पण आता 5-7 वर्षांनी मी बघते त्याला एवढा डिमांड आहे. मग पुढे जो डिमांड असणार आहे, तर ती काळाची पावलं ओळखून त्या प्रकारे आपण आता सिलेक्शन कसं करायचं? म्हणजे हा सुद्धा एक काउन्सिलरचा जॉब आहे ना, की नाही 5 आता एआय आता कसं जे ते एआयमध्ये घुसतायत. खरंच आहे. वेळ निघून गेल्यावर करण्यात अर्थ नाही, तर ते आधीच कसं ओळखायचं? हा प्रश्न अगदी योग्य आहे आणि बरेचसे पेरेंट्स पण आम्हाला हेच विचारतायत. AI असणारे टेक्नॉलॉजी पुढच्या 5 वर्षानंतर काय 10 वर्षानंतर काय आहे माहिती नाही आहे. पण अगेन वी कम टू द बेसिक थिंग ओनली. तुमचा कॉन्सेप्ट तर क्लिअर पाहिजे की नाही? ते जर नसतं तर तुम्ही हे काय शिकणार आहात? आता तुम्हाला एक एक्झाम्पल देते. एक 20-25 वर्षापूर्वी जर तुम्हाला कोणी सांगितलं असतं की मला डायटिशियन किंवा न्यूट्रिशन व्हायचं आहे. तर ह्या काय हा कुठला कोर्स आहे? ह्याला काय अर्थ आहे का? पण आज तुम्ही बघता पूर्वी असायचं की न्यूट्रिशन किंवा डायटिशियन्स फक्त स्पोर्ट्समॅन किंवा सेलिब्रिटीज किंवा फिल्म पर्सनॅलिटीज. पण आता सगळ्यांकडेच आलंय ना ते. तर जर 25 वर्षापूर्वी याला काही किंमत नव्हती. सो अगेन इफ यू गो इट्स अन इकॉनॉमिक सायकल. ते चेंज होत राहणारच आहे. काहीला डिमांड असणार, कुठेतरी सप्लाय, हे सगळं चालू असणार. आर्थिक गणित असतात का? असतातच डेफिनेटली. पण इथेच कुठेतरी जर तुम्हाला जर तो सब्जेक्ट माहीत असेल ना, यू विल बी एबल टू सर्व्हाइव्ह. ले ऑफ्स होत आहेत डेफिनेटली. AI येते, ML येते, सगळं कबूल आहे. पण तरी काही लोकांचे जॉब्स आहेत कारण का त्यांच्यावर स्किल सेट आहे आणि ते लोक मेहनत करायला तयार आहेत. ते लोक मल्टीटास्कर्स पण आहेत. ते लोक रिस्क टेकिंग ॲबिलिटी वाढवलेली आहे. त्यांची स्ट्रेस मॅनेजमेंट ॲबिलिटी पण वेगळी झालेली आणि आहे. अपग्रेडेशन करायला लागतं ना? ऑफकोर्स. काय होतं, म्हटलं जातं की फक्त कम्प्युटर फील्डमध्ये अपग्रेडेशन. आता तुम्ही बघा ना, काउन्सिलिंग फील्ड. मी जर तुम्हाला 5 वर्षापूर्वीचा रिडंडंट कोर्स देऊन चालत नाही. आता नवीन एंट्रन्स एक्झाम्स कुठल्या आल्या, सब्जेक्ट्स काय आले, हे सगळं आम्हाला येतं. अपग्रेडेशन इज अ पार्ट अँड पार्सल. पण कसं होतं कुठेतरी, मी आता झालो अमुक सेम, हल्ली तर मिनिमम एज्युकेशन मास्टर्सच झालेलं आहे. आता काय करायची गरज नाही, असं नाहीच चालत. म्हणून तर कंपनीजमध्ये ट्रेनिंग प्रोग्राम्स असतात. देर आर सो मेनी ऑनलाईन सर्टिफिकेशन प्रोग्राम्स. आणि आत्ताची जनरेशन एवढी लकी आहे की इथे भारतात बसून तुम्ही जगातल्या कुठल्याही युनिव्हर्सिटीचे कोर्स करू शकता. तर टेक फुल ॲडव्हान्टेज ऑफ इट. पण जर तुम्ही डिस्ट्रॅक्ट व्हायला लागलात किंवा वेळ दुसऱ्या ठिकाणी जास्त द्यायला लागला तर स्वतःवर खर्च करायला वेळच नसतो ना. आणि हे आम्ही बऱ्याचशा वेळेस बघितलेत.
बऱ्याचशा ना इंजिनिअरिंग कॉलेजेसमध्ये जातो ना, दे आर व्हेरी गुड इन द टेक्निकल स्किल्स, देर इज नो डाऊट ऑन दॅट. मुलं म्हणा मुली म्हणा, पण जेव्हा कम्युनिकेशनचं येतं ना, सगळा गोंधळ सुरू होतो. मग ते लोक म्हणतात नाही पण आम्हाला आमच्या भाषेत, दॅट्स ऑल्सो नो प्रॉब्लेम. पण तुम्ही किती कॉन्फिडेंटली, आणि तुम्ही एका अगेन यू आर इन द ग्लोबल मार्केट, तुम्हाला जायचं आहे ते तर तिथे ती भाषा इंग्रजी लागणार आहे. मातृभाषेवरचं प्रेम सगळं समजू शकतो, पण मग तुम्ही कॉम्पिटिशनसाठी पण कसं आहे, ॲस्पिरेशन जर इथे आहे तर ती मेहनतीची तयारी पाहिजे. मग ते लँग्वेज असेल, इंग्लिश कम्युनिकेशन स्किल्स असेल, तुमचे प्रेझेंटेशन स्किल्स असेल. काय होतं मग मुलं फक्त ते कुठला तरी कॅनवा काहीतरी घेणार, तो छान पॉवरपॉईंट प्रेझेंटेशन करतात अँड ऑल, बोलता पण आलं पाहिजे ना, तिथे लक्ष देत नाही. काय होतंय, एका स्किल सेटकडे लक्ष देतात, दुसरा स्किल सेट बघतच नाहीयेत, तिथे गोंधळ होतोय. आणि म्हणूनच आम्ही पेरेंट्सना, स्टुडंट्सना सांगतो की जे तुमचे कॉलेज इयर्स आहेत, इट्स अ फुल कॅम्पस फॉर यू, म्हणजे फुल एज्युकेशनल कॅम्पस आहे. म्हणजे फक्त सिलेबसकडे नाही, तुम्ही कॉलेज इव्हेंट्समध्ये पार्टिसिपेट करा, तिथे तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप होते. तुम्ही व्हॉलंटियर्स म्हणून कामं करायला सुरुवात करा. बघा तुम्हाला किती तुमचे कम्युनिकेशन स्किल्स वाढू शकतात. तुम्हाला क्राऊड मॅनेजमेंट कळतं, स्ट्रेस मॅनेजमेंट कळतं. पण कसं नुसतं पुस्तकी ज्ञान असलं आणि मी टॉपर आहे असं होऊन पण चालत नाही ना. शेवटी कंपनीज पण फुल पॅकेज बघतात की ओके ही इज व्हेरी गुड इन स्टडीज, नो डाऊट, अकॅड्स आर फॅन्टॅस्टिक, CGPA फॅन्टॅस्टिक, पण टीम कोहेसिव्हनेस नसला, बोलण्याची पद्धत नसेल तर यू कॅनॉट सर्व्हाइव्ह इट ना. आणि सध्या अजून एक क्रेज आहे साधारण मध्यम वर्गामध्ये, की आपल्या मुलांना बाहेर शिकायला पाठवायचं. माझ्याकडे एक रेझ्युमे आलेला, कोणीतरी स्कॉटलंडला कुठला तरी कोर्स करून आलेली, पण काहीच माहीत नाही त्याच्यामधलं. म्हणजे तिथे जाऊन काय फार मोठं शिक्षण मिळतं का? आणि आता सध्याच्या परिस्थितीत म्हणजे सध्या येस येस, UK रिसेशन चालू आहे, US सगळंच बदलतंय, तर परदेशात जावं का शिक्षणाला? यू नो आय कम बॅक टू द सेम क्वेश्चन अगेन. का हा विचार करा. कारण का सांगते, आम्ही जेव्हा ना मुलांबरोबर विचारतो, म्हणजे पेरेंट्स येतात ना काउन्सिलिंगसाठी की US ला जायचंय, जर्मनीला जायचंय, UK ला जायचंय. पेरेंट्स आर ऑल्सो व्हेरी हॅपी, आणि अगदी सगळी म्हणजे आम्ही लोन काढू, आम्ही हे विकू ते विकू, सगळं पेरेंट्सची पण तयारी असते. मुलांना हळूच विचारलं ना, नक्की का जायचंय? आईवडिलांपासून दूर जायचंय. येस, फर्स्ट फाइंड आउट द रिझन. कशाला जात आहे? मला माझं फ्रीडम मिळेल. खरं देर आर सच टीनेजर्स दिस डेज, आणि ते राईसवर आहेत की खूप इथे ना बंधनात राहावं लागतं. मला आय वॉन्ट टू एक्सप्लोर माय सेल्फ. अरे पण कुठला कोर्स, कुठली युनिव्हर्सिटी, तिथे लक्ष नसतं त्यांचं. म्हणून मी परत पेरेंट्सना विचारते, हा प्रश्न कुठून आला हा विचार करायला लागा. लगेच खुश होऊ नका किंवा दुःखी पण होऊ नका. अब्रॉड जायचं म्हणतं, अचानक कुठला कोर्स, कोणी सांगितलं, जरा ना तो होमवर्क सुरुवात करा. हां, देर आर स्टुडंट्स हू आर व्हेरी व्हेरी गोल ओरिएंटेड. असं नाही की सगळेच असे असतात. हे बघ, जेव्हा आपण परदेशी शिक्षण म्हणतो, मग ते US असेल, UK असेल, ऑस्ट्रेलिया असेल, सिंगापूर असेल, डेफिनेटली एज्युकेशनल जे आपण म्हणतो त्यांचं खूप रिसर्च बेस्ड असतं, आणि खरंच शिक्षण पद्धती त्यांची फार वेगळी आहे, टीचिंग मेथडॉलॉजी वेगळी आहे, आणि त्याचा खरंच इंडियन स्टुडंट्सनी पण फायदा घ्यावा. त्यात चुकीचं काही नाही आहे. पण नंतर जे ॲस्पिरेशनल लाईफ असतं ना, मे बी इमिग्रेशनचं किंवा काय, ते लॉजमुळे कदाचित प्रॉब्लेम येऊ शकतं. तुमची परत याची पण तयारी आहे का बघावं लागतं. आणि आत्ता सध्याच्या या कंडिशनमध्ये जायचं की नाही, पुढच्या 5 वर्षात स्थिती परत बदलू शकते. अँड इट इज गोइंग टू हॅपन. जे म्हणतात ना, प्री कोविड, पोस्ट कोविड असे लॉज येतात, लॉज जातात, पण म्हणतात ना, तो पॉलिटिशियन किंवा ते रूल्स अँड रेग्युलेशन्स असतात, आणि इझिंग आउट होतच असतं, पण हे चालूच राहणार. पण तुमचं मग तुम्ही असा विचार करू शकता ना की मी अंडरग्रॅडसाठी जात नाही, मी पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी जाते. हे पण अंडरग्रॅडमध्ये जावं का मुलांनी? माझ्या मते खूप लहान मुलं असतात आणि सडनली त्यांना फ्रीडम मिळतो. तर तुम्ही अशा अनेक केसेस बघितल्या असतील ना? अगदी अगदी. तर एक एक्सपर्ट म्हणून काय वाटतं की अंडरग्रॅडमध्ये मुलं जाऊन, मला स्वतःला वाटतं स्पॉईल होण्याचे चान्सेस जास्त असतात. खरं आहे का ते? मी सांगेन, 2च गोष्टी सांगेन इथे ना. मुलांची इमोशनल मॅच्युरिटी आणि पेरेंट्सची फायनान्शियल मॅच्युरिटी, दीज आर द 2 रिअल रिझन्स. इमोशनल मॅच्युरिटी, जसं तुम्ही अगदी बरोबर बोललात की अचानक फ्रीडम मिळतं. तिथे त्या टीनेजर, अक्षरशः 17-18 वर्षाची मुलं असतात. कॅन दे ड्रॉ अ लाईन? जर ते जमत नसेल
तर ते खरंच कठीण आहे राहणं. एकटे पडतात. एकटे पडतात आणि तिकडचे क्लायमेटिक कंडिशन्स वेगळे असतात. तिथे आत्तापर्यंत आई हे करत होती, बाबा ते करत होते, सगळं असं पटापट होत होतं. तिथे स्वतःच जेवण करायचं, स्वतःचे फायनान्सेस बघायचे, बरं नसलं तरी स्वतःच हे करायचं. आणि जे डिप्रेसिंग मंथ्स असतात, म्हणजे अक्षरशः काळोख असतो तिकडे त्या थंडीत, राहू शकाल का बघा. आणि असे बरेचसे मुलं आहेत जे आम्ही बघितलेत परत सुद्धा आलेली आहेत. तेवढा रिव्हर्स फ्लो पण तेवढाच आहे. पण मग काय होतं ना, त्यांची पहिली मानसिक तयारी नसते. कुठेतरी पेरेंट्सनी पण हे लक्षात ठेवलं पाहिजे, ही बोलते खरी, हे पण पाठ दाखवा त्यांना की हे सगळंच तुला करावं लागणार आहे. तयारी असेल तर जायला काही हरकत नाही. दॅट्स व्हॉट आय सेड. इमोशनल मॅच्युरिटी ऑफ द चाइल्ड. हे कुठेतरी आपण बाहेरच्या देशासारखं करतो का? मग तिकडे 18 वर्षाची झाली की मुलं युनीला निघून जातात. मग ते आपल्याकडे पण सुरू झालं. म्हणजे आपल्याकडे गुरुकुलमध्ये मुलं कधीच आधी जायची. फार पूर्वी होतं, फार पूर्वी. पण तो काळच वेगळा होता. आणि आता पण असं नाहीये की जेव्हा तुम्ही असं म्हणालात की स्पॉईल व्हायला, इथे पण मुलं स्पॉईल होत आहेत. असं नाही की इथे सगळं गुण्यागोविंदाने चाललेलं आहे. पण दॅट इज व्हॉट ना, इथे एक आपलं लक्ष असतं. हे आईवडील पण म्हणतात, अक्षरशः हो, गेल्याच आठवड्यात एक केस आलेली होती ना, की नाही आमची मुलं नाही इन्स्टामध्ये नाही, हे नाही ते नाही. तर तुम्हाला इन्स्टा आयडीज तरी माहिती आहे का हल्लीच्या मुलांची काय असतात ते? डोंट बी अंडर दॅट इम्प्रेशन की माझं बाळ असं नाहीये किंवा दुसऱ्यांच्या मुलांमुळे हा खराब किंवा ही खराब होते, असं नाहीये. स्पॉईल जिथे व्हायचं कुठेही होऊ शकतात. पण इथेच म्हणताना, म्हणून मी सांगते इमोशनल मॅच्युरिटी ऑफ द चाइल्ड. मग ते अकॅडमिक आहे, तुम्ही स्वतःची काळजी स्वतः कसे घेऊ शकतात, कितपत फ्रेंडशिप म्हणा किंवा जे काय असेल लाईफस्टाईल, तुम्ही कितपत वाहवत जातात, तुम्हाला कळलं पाहिजे वेअर टू स्टॉप. आणि जनरली आम्ही बघितलेत, इफ आय हॅव टू टेक अ केस, 10 पैकी 8 मुलांना खूप मॅच्युअर्डली वागतात, कारण का ते लोकांना तो इन्व्हेस्टमेंट माहीत असतं. पण ॲज अपोज टू इट, जर बऱ्याचशा बिझनेस फॅमिलीजमधनं येत आहेत किंवा अकॅडमिक ओरिएंटेड फॅमिली नसेल किंवा त्यांना माहिती आहे आपल्या घरात सहज आहे किंवा मी एकुलता एक आहे, इट्स कम्प्लिटली ओके, ती मुलं कुठेतरी अस्ट्रे होताना दिसतात. पण परत गेटिंग बॅक टू द नॉर्मलसी जरा काही वर्ष जातात त्याच्यात. पण असे तरी सेंटरवर आमच्या तरी केसेस जास्ती आलेले नाही आहेत. आम्हाला खूप डेडिकेटेड मुलं दिसलेली आहेत, मग ते कुठल्याही फील्डचे असू देत. आणि त्यांना कुठेतरी ना आईवडिलांचं इन्व्हेस्टमेंटचा भान असतो त्यांना. ते आम्ही तेवढंच बघितलेत. ॲज अपोज टू इट बिझनेस फॅमिलीजमध्ये. आणि खरंच सांगते, स्पॉईल होण्यासाठी बाहेरगावी जावं लागत नाही. ते कुठेही होऊ शकतं. इट इज. पण सध्या परिस्थिती आहे का UK, US मधील मुलांचं प्रेफरन्स कुठे आहेत? कारण आता ट्रम्पनी तर ऑलमोस्ट फंड्स सगळे रिसर्चसाठी सध्या तरी दिसत नाहीयेत. पण लकीली काय झालंय माहितीये, जे एंट्रन्स एक्झाम्स असतात, GMAT, GRE, SAT, TOEFL, त्याचे स्कोर्स 5 वर्ष व्हॅलिड असतात, म्हणून मुलं त्याचा अभ्यास करतायत. आणि काय झालंय, बरेचसे हे स्कोर्स ना आपल्या इंडियन युनिव्हर्सिटीज पण घेत आहेत. अच्छा. सो ॲटलिस्ट त्याची तयारी तरी त्यांनी सुरू केली की पुढचे 5 वर्ष हे स्कोर्स व्हॅलिड आहेत, तर करून ठेवायला काय हरकत आहे. पुढे मागे लॉस पण चेंज होऊ शकतात ना. हु आर व्हेरी व्हेरी क्लिअर. म्हणजे आम्ही अशी पण मुलं बघितली आहेत की मी जर्मनीमध्ये जाणार, कारण का तिथे आपला फीस जास्ती नाही आहेत, माझ्या आईवडिलांवर तेवढा भार नाही पडणार, आणि इंजिनिअरिंग रिलेटेडच जातात. फॅशन डिझायनिंगसाठी मुलं युरोपच चूज करतायत. अजूनही आपलं पॅरिस म्हणा किंवा स्वित्झर्लंड फॉर हॉस्पिटॅलिटी, हे सगळं होतंय. ऑस्ट्रेलिया इज मोर प्रिफर्ड फॉर स्पोर्ट्स मॅनेजमेंट काइंड ऑफ थिंग, हॉस्पिटॅलिटी. तर कसं झालंय, काय कंट्रीजचं ना असं आपोआपच इमेज झालेलं आहे. दॅट इज नथिंग रॉंग. देर आर सर्टन युनिव्हर्सिटीज विच आर फॅन्टॅस्टिक. जाऊ की नाही हे पुन्हा फॅमिली डिसिजन आहे. आम्ही असेही बघितलेले आहेत की फॅमिलीज तयार आहेत, सगळं तयार आहे, आणि अचानक काहीतरी फायनान्शियल लॉस झाला किंवा काहीतरी जो स्पॉन्सर करणार होते ते मेडिकली हे झाले, म्हणून त्या मुलांना परत यावं लागलं. आम्ही असेही पेरेंट्स बघितलेत की आई जाऊन तिथे राहिलेली आहे, अगदी जेवण त्या मुलाला मिळावं म्हणून. असेही पेरेंट्स बघितलेले आहेत. काही जण असे येते की जाऊ देत, सगळं सोडून दे, आम्ही आहोत, आपण इथे बघूया काय करायचं. सगळं कसं आहे माहिती आहे, सगळ्या प्रकारचे पेरेंट्स आणि मुलं बघायला मिळतात. पण मग हे ना खूप असा गोंधळ झालेला सगळा तो करिअर प्रकार दिसतो. गॅप्स दिसायला लागतात तुमच्या रेझ्युमेमध्ये. तुम्हाला भरपूरशा प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतात पॉझिटिव्हली. आणि मग तो जो सेटबॅक कधी कधी ह्या वयात येतो की अरे, माझ्याबरोबर जो शिकत होता, 12वी होता, त्याचं इंजिनिअरिंग पण झालं किंवा मेडिकल पण झालं, आणि माझं अजून फर्स्ट इयरमध्येच मी अडकलेलो आहे. तो जो सेटबॅक असतो ना ॲट दॅट एज, ते ओव्हरकमिंगसाठी भरपूर वेळ लागतो.
सो म्हणून अब्रॉड असेल तर जरा शांतपणे विचार करा, कारण का फायनान्सेस आहेत. आणि मुळात जेव्हा आपण जर सपोज हे रूल्स अँड रेग्युलेशन्स पण नसते ना, तरी जेव्हा आपण बाहेर कुठे शिकायला जायचं म्हटलं ना, तर मिनिमम 8-10 महिने अगोदर तयारी करावी लागते. म्हणजे एंट्रन्स एक्झाम, फायनान्शियल डॉक्युमेंट, इन्कम टॅक्स डॉक्युमेंट, एसेस, SOPs, रेकमेंडेशन लेटर्स, ह्याच्यात वेळ लागतो. तर कुठेतरी आम्ही मुलांना सांगतो 2 वर्षाचा कालावधी द्यावाच लागतो. पण वेळ आहे, घाई गर्दी करू नका. कसं होतं की अरे आम्ही इंजिनिअरिंगची दिली, नाही आता काय जमत नाही, मग त्याला अब्रॉडची तयारी करू देत. हे असं नाही होणार की लगेच अशी परीक्षा दिली आणि तुम्ही असं नाही होत ना. तिथे पण कुठेतरी होमवर्क कमी पडतोय. जे ऐकतील तिथेच तेच खरं मानायला लागतायत. शांतपणे विचार आणि प्रोफेशनली बघत नाही आहे त्या कोर्सेसकडे. मग कसं होतं, मॅडम फक्त एकच प्रश्न विचारायचा होता हो. आता एक प्रश्न असा नसतो, त्याला बरेचसे ॲस्पेक्ट्स असतात, ते कव्हर करावे लागतात. तर प्रोफेशनल क्वालिफाईड काउन्सिलर, अब्रॉडसाठी पण काउन्सिलर्स आहेत, इंडियन स्टडीजसाठी पण आहेत. कसं आहे, जसं आपण डॉक्टरांचं म्हणतो ना, घरगुती उपाय ठीक आहे, पोट दुखलं म्हणतो अमुक अमुक कर, ठीक आहे, पण शेवटी तुम्हाला स्पेशालिस्टकडे जावंच लागतं ना पण कुठेतरी. हल्ली बाहेर जॉब्स आहेत कुठे, तो फार वेगळा तो भाग वेगळा आहे. विषय आहे. आता तो जॉब मार्केट अँड ऑल, लेट्स नॉट गेट इन टू हो, इट, कारण बरोबर आहे. का ते वेगळंच सगळं होत चाललंय. पण तेच रेझिलियन्स असलं, तुम्हाला माहिती आहे कसं करायचं, की यू आर एबल टू सर्व्हाइव्ह इट ऑल्सो. तुमच्याकडे तो स्किल सेट असला ना, की ते तुम्ही यू मे नॉट बी सक्सेसफुल, बट यू विल बी एबल टू सर्व्हाइव्ह. ॲटलिस्ट सर्व्हायवल स्टेजपर्यंत जा, सक्सेस विल फॉलो इट लेटर ऑन. पण जर सगळं 2-3 वर्षाच्याच आत पाहिजे तर नाही होणार. एक 7-8 वर्षाचा कालावधी दिलाच पाहिजे प्रत्येक गोष्टीसाठी. म्हणजे मला दिसतंय ते असं की हे करिअर शोधणं, ते परस्यू करणं, हे दिवसेंदिवस जास्त कॉम्प्लिकेट होत चाललेलं आहे, ज्याच्यामध्ये पालक आणि मुलं दोघांचा सहभाग आहे. तर एक शेवटचा ना आपल्या प्रेक्षकांना तुम्ही काय संदेश द्याल, की काय केलं पाहिजे? कारण मला दिसतंय की हा फक्त विद्यार्थ्यांचा किंवा फक्त पालकांचा विषय नसून हा एक जॉईंट डिसिजन आहे. तर एक शेवटचा तुम्ही काय आपल्या प्रेक्षकांना सांगाल? एकदम सिम्पल वर्ड्समध्ये सांगायला घेतलं तर टेक इन्फॉर्मेशन बेस्ड डिसिजन्स रादर दॅन इम्प्रेशन बेस्ड डिसिजन्स. दॅट्स द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. कोणी येस, कोणाच्या बाबतीत ते चांगलं घडलं, जरुरी नाही की ते तुमच्या बाबतीत पण तसंच होणार. कदाचित होईल पण, बट इट्स अ व्हेरी व्हेरी रेअर फिनॉमिनन. इन्फॉर्मेशन आहे, पण फक्त एक आणि एक दुसरं, वेन आय टॉक अबाउट इन्फॉर्मेशन, इट्स नॉट ओनली अबाउट गुगल. अंडरस्टँड देर आर पेड साईट्स ऑल्सो ऑन दॅट. सो थोडं लक्ष द्या, प्रोफेशनल काउन्सिलर्सकडे जा, नीट विचार करा. अचानक एका आठवड्यात जागे होऊ नका की अरे आता 10वीचा रिझल्ट लागला किंवा CETचा रिझल्ट लागला आणि माझ्या म्हणण्याप्रमाणे नाही, तर आता धावपळ करू नका. तुमच्याकडे भरपूर वेळ असतो. सीक प्रोफेशनल हेल्प इज फर्स्ट. प्रोफेशनली पण पर्सनली स्वतःकडे वेळ द्या, की लिहून काढा ना, स्वॉट ॲनालिसिस करा स्वतःचं. मी का हा विचार करते, स्वॉट म्हणजे काय जरा सांगा? स्ट्रेंथ्स, वीकनेसेस, ऑपॉर्च्युनिटीज अँड थ्रेट्स. मला हे आवडतं, लिखाण आवडतं. मग माझे वीकनेसेस काय आहेत? कदाचित मला लोकांसमोर उभं राहून बोलायची भीती वाटते. माझे ऑपॉर्च्युनिटीज कुठे आहेत? मे बी पब्लिकेशन इंडस्ट्री असेल, माझे कंटेंट रायटिंग असेल. व्हॉट आर माय थ्रेट्स? ओके, ChatGPT आहे इथे. सो अंडरस्टँड ऑल दिस थिंग्स. एकाच बाजूनी एक विचार करून चालत नाही. मी तर नेहमी माझं खूप सिम्पल असतं. जे ट्रेंडिंग आहे, just because it fashion, do you wear it, or it has to suit you. So same way, it has to suit you. If it makes sense, please go ahead and be ready for the entire journey. That's about it. खूप छान. स्वातीताई, तुम्ही इकडे आलात आणि इतकं सुंदर समजावून सांगितलं आणि वाटतं तसं सोपं नाहीये ते आणि म्हटलं तर ते कठीण पण नाहीये. खरंच आहे. तर छान वाटलं. गप्पा छान रंगल्या आपल्या. इथे आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank Thank you. you. Thank you I so hope it much. reaches the right Yes. audience. Yes, yes. आणि मला खूप बरं वाटतंय की तुम्ही अगदी राईट टायमावर घेतलंय. जिथे ना आता हा जो काळ असतो, तो डिसिजन मेकिंगचा खूप मोठा काळ असतो. सो थँक्यू फॉर इन्व्हायटिंग. थँक्यू सो मच. थँक्यू. तर प्रेक्षको, आज स्वातीताईंनी अतिशय महत्त्वाची आपल्याला माहिती दिलेली आहे. करिअर शोधणं, करणं, त्यात सक्सेसफुल होणं, यासाठी काय काय लागतं हे बरंच काही सांगितलेलं आहे. तुम्हाला जर त्याबाबतीत काही प्रश्न असतील की मला ह्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, पण मला हे केल्यावर नोकरी मिळेल का, किंवा 12वी नंतर कोणते कोर्सेस उपलब्ध आहेत,
मी कशी टेस्ट द्यावी, तर असे जर तुम्हाला प्रश्न असतील तर कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. स्वातीताई त्याची नक्की उत्तरं देतील. तुम्हाला एपिसोड आवडला असेलच. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी असाच एखादा छान, महत्त्वाचा, इंटरेस्टिंग विषय घेऊन सर्व काहीमध्ये.